So after a gap of around 21 days or 22 days, now we have started again. But fortunately, we have finished our first chapter before going for the vacation. And so it is better that you must have read or you must have reflected on that, whatever it has been told on first chapter. And so if there are any questions or anything, very genuine questions, then only we will entertain. Otherwise, we will go straight away to this second chapter. If there are any genuine problems, any genuine inquiries or the questions, then we will entertain. Otherwise, we will go for the second chapter today. काय 21 दिवसामध्ये सगळं सपाट झालेलं आहे. Anyway, so let us start with the second chapter, that is called as Samadhi Sadhana Pada. Now, just now the question was raised that why it is so philosophical in first chapter. And so the answer is that it was the style in that period, की पहिले सगळं जे आहे ते कठीण सांगायचं आणि नंतर मग त्याचं विश्लेषण करून सांगायचं, and that was the style at that time. So, and that's why it is like this. Secondly, what about the सूत्र? The सूत्र फॉर्मेशन ही सुद्धा तिथली एक स्टाईल होती, की कमीत कमी याच्यामध्ये जास्तीत जास्त आशय असलेली हे सांगायची, म्हणून सूत्र फॉर्मेशनची एक त्यावेळेची पद्धत होती. त्याचं कारणच असं आहे, मी मागे सांगितलं तसं, की 12-12 वर्ष जेव्हा विद्यार्थी गुरुकुल मध्ये राहायचा त्यावेळेला एवढं अफाट ज्ञान सगळं राहायचं कसं लक्षात ना, आणि म्हणून ते सूत्र फॉर्म मध्ये होतं. म्हणजे 195 सूत्र पाठ केले की अख्खं योगसूत्र, अख्खं योग दर्शन तुम्हाला माहिती व्हायचं. कारण ते सूत्र मायलं त्याच्यावर जर का वेन यू मेडिटेट ऑन दॅट सूत्र, you actually get everything whatever has been told to you by your guru. Only thing that you have to meditate on that. And not only that, if your meditation is so deep, then there are so many hidden meanings which you will explore through that. That is also one of the things, and that's why meditation is very important. All these are nothing but the mantras. All the sutras are nothing but the mantras which are to be meditated upon. That is the real meaning. And I have already told you my own experience that when we were actually doing this हरिपाठ, ज्ञानदेवांचा जो हरिपाठ होता तो जेव्हा करायचो तेव्हा आम्ही 4 महिने मी ज्ञानदेवांच्या त्या हरिपाठावर बोलायचो आणि ते 4 ते मंजिरी शिकवायची. अशा पद्धतीचा तो 4 महिन्याचा आमचा एक हे होता, घंटाई मित्र मंडळातच केला होता. आणि खूप वेळेला असं व्हायचं की मला वेळच नाही मिळायचा, ते जे सूत्र हे जी श्लोक आहेत ते वाचायला पण वेळ नाही मिळायचा. आणि मंजू म्हणायचे, अरे विकास आज हे आहेत ना. मग मी काही नाही करायचो, मी फक्त त्याच्यावरती ध्यान करायचो, बाकी काही करायचं. आणि बिलीव्ह मी तेवढं ध्यान करून मला ते जो हिडन मिनिंग आहे तो कळायचा, आणि मी तिथे जाऊन बोलायचो त्या ह्याच्यावर, त्या अभंगांवर, हरिपाठाच्या अभंगांवर. दॅट इज द पॉवर ऑफ मेडिटेशन. आणि ही आहेच, म्हणजे ही अनुभवानेच सांगतोय तुम्हाला मी. आणि तशीच ऑल दीज एफॉरिझम्स आर लाईक दॅट, that you have to meditate on that and you will get the hidden meaning of it. हे जसं जसं तुम्ही चिंतन मनन कराल, जसं जसं त्याच्यावर तुम्ही रिफ्लेक्ट कराल, तसं तसं त्यातला अजून अजून गर्भितार्थ तुम्हाला कळत जाईल. आणि एक वेळ अशी येईल की ऍक्च्युअली यू एक्सपिरियन्स द थिंग्स, अँड दॅट एक्सपिरियन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. कळलं की नाही? नुसतं या बुद्धीच्या इथपर्यंत ते नॉलेज नसलं पाहिजे, ते पर्कोलेट व्हायला पाहिजे खाली डाऊन. ते पर्कोलेट नाही झालं तर त्याचा उपयोग नाहीये, त्याचा अनुभव येणार नाही तुम्हाला. आणि त्यामुळे पर्कोलेट होणं खूप महत्वाचं आहे. ते पर्कोलेट जर व्हायचं असेल तर यू हॅव टू मेडिटेट ऑन दोज ॲज इफ दे आर दी मंत्राज. And so this is the now second chapter. The first chapter deals with the philosophy of Patanjal yoga. Okay, so yoga दर्शनाची जी सगळी फिलॉसॉफी आहे ती फिलॉसॉफी पहिल्या चॅप्टर मध्ये आलेली आहे. की त्याच्यामध्ये आपण बघितलं की व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ योग, व्हॉट इज द वृत्ती, हाऊ मेनी वृत्तीज आर देअर, कळलं की नाही, अँड हाऊ टू अचीव दॅट समाधी. So these two means, that is abhyasa vairagyabhyam tan nirodha, that also we have seen. Then what is abhyasa, what is vairagya, that also we have seen. कळलं. आणि त्याच्यानंतर मग what is संप्रज्ञात, what is अन्य, that also we have seen. की जी मेडिटेशनची जी what is the process of meditation and what are the in between stations in those meditations.
Okay, that also we have seen. ओके, वितर्क विचार आनंद अस्मिता अनुगमात संप्रज्ञातः, आपण ते बघितलं सगळं, कळलं की नाही. आणि द व्हेन यू ट्रान्झेंड दिस अस्मिता भाव, यू गो इन टू दी अन्य भाग. And Anya, that also we have seen why it is so beautifully he has arranged this Anya, because you cannot explain it, because there is no individuality, there is no experience, because you have already transcended the I-ness, Asmita Bhav. And so there is no individuality, and so nobody is experiencing this to explain. But the impressions are there on the chitta. So those impressions will guide your future line of action unknowingly, because you don't know actually how you are getting guided. You are getting guided by the impressions which you get because of the Anya region of meditation. The first region is the Samprajnata, and the next region is the Anya. So that Anya region, its sanskaras, that those sanskaras of Anya will guide you how to go ahead with that. Because you cannot explain, you really don't know actually what type of sanskaras are there. So that also we have seen, and then we have seen actually how to tranquil the mind, because that is the prerequisite. Your mind should be tranquil, then only you can go ahead. So that also we have seen, that 7 these things, and what are the obstacles and everything, all these things philosophical. And the main important thing is what is samapatti, what is samadhi, what is rutambara prajna. Everything philosophical things has been covered in this chapter. That is what is called as Samadhipada. And now how to achieve this? सगळं कळलं आम्हाला, ज्ञान कळलं, पुढे काय आता ते अचीव कसं करायचं? कारण नुसतं ज्ञान घेऊन उपयोग काय, तर ज्ञानाचाच अहंकार होईल ना आम्हाला. ते अचीव कसं करायचं? आणि म्हणून मग दुसऱ्या चॅप्टरची सुरुवात झाली, आणि दुसऱ्या चॅप्टरला त्यांनी नाव दिलंय साधनापाद. सो नाव यू हॅव टू डू द प्रॅक्टिस. Now, what is that practice? The first sutra, the first aphorism in this second chapter is that tapaswadhyaya ishvara pranidhanani kriya yogaha. Now, there are so many questions here. What do you mean by kriya yoga? And why this kriya yoga, these 3 practices, that is tapaswadhyaya and ishvara pranidhana, is repeated also in niyama? So this is something, a breach of the sutra formation. सूत्र फॉर्मेशन आपण असं करतो की एक अर्धी मात्रा जरी कमी झाली तरी देखील त्या ऋषींना पुत्रोत्सव तो व्हायचा, की जो मुलगा झाला असा आनंद त्याला व्हायचा, अर्धी मात्रा कमी झाली तर. मग पतंजली मुनी कुठे चुकले की काय, की इथे अख्खं तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधान तिन्हीच्या तिन्ही त्यांनी इथे वापरलाय आणि नियमात पण वापरलाय. हाऊ कॅन इट बी की इथे अर्ध्या अर्ध्या मात्रेसाठी मारामारी चाललेली आहे आणि इथे असं कसं झालं? तर बेसिकली त्याच्या मागचा उद्देश असा आहे की हा क्रियायोगामधलं तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधान सेम आहे, परंतु ऍट सुपरफिशियल लेव्हल आहे. ते कसं असतं की माणूस ज्या वेळेला फक्त त्याच्या मनात विचार येतो की हा मला ना योगशास्त्राचा अभ्यास करायचा आहे, मला त्याची साधना करायची आहे, योगाची साधना करायची आहे, एवढं मुमुक्षत्व आलं की त्याला इमिजिएट जर का यमनियम सांगितले तर ही इज नॉट प्रिपेअर्ड फॉर दॅट. लेट अस अंडरस्टँड दिस पॉइंट. त्याला सांगितलं ठीक आहे मग आता उद्यापासून यमनियमांचं पालन कर, तो 10 दिवस कसा बसा खेचेल स्वतःला आणि नंतर जो पळून जाईल ना तो परत त्या योगाच्या भानगडीतच पडणार नाही. अँड इट्स अ फॅक्ट. एकदम जिम्नॅशियम मध्ये गेलात आणि त्याला 100 पाऊंडी दोन्ही बाजूला लावला आणि सांगितलं मार रे आता बेंच प्रेस, तो नाही मारणार आहे. त्याला सुरुवातीला 20 पाऊंड 10 पाऊंड अशीच वजन टाकायला लागतात आणि मग केव्हा तरी कुठेतरी तो 100 पाऊंड मारून तो बेंच प्रेस मारतो, स्टँडिंग प्रेस मारतो, कळलं की नाही, विंग्स मारतो. त्यामुळे हा महत्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्यायचा असतो. आणि म्हणून त्यांनी असं सांगितलंय की तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधानानी क्रियायोग, हे तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधान जे आहे इट इज बेसिकली ए प्युरिफिकेशन. कारण प्युरिफिकेशन अशासाठी असतं की कुठच्याही साधनेमध्ये तुम्ही सुरुवात करताना तुमचं चित्त प्युरिफाय होणं खूप महत्वाचं असतं. आणि त्यामुळे इथे जे क्रियायोग सांगले, क्रियायोग इटसेल्फ स्पीक्स अबाउट दॅट इट इज द फिजिकल ऍक्शन. ओके. आणि त्यामुळे
त्या माणसाला जो नवीन आहे, हु इज ए नो व्हॉइस इन दिस फील्ड, if you ask him to do the yamaniyam, follow the yamaniyam, then definitely it is very difficult. Not only that, he will get frustrated and he will not again turn to yoga. And so that is what you have to actually understand this point. If he is sufficiently interested in the yogic philosophy and wants to enter the path which leads to its goal, he should first accustom himself, okay, to discipline, acquire necessary knowledge of the Dharma Sutra and especially the Yogasutras. हे सगळं केल्यानंतर then he should reduce the क्लेशास. त्याचं कारण असं आहे की सध्या जे क्लेश आहेत, आपण पुढे बघणार आहोत, हे क्लेश इतके उदार यांनी आपल्या ह्याच्यात फिरलेले आहेत. क्लेशास आर नथिंग बट दी षड्रिपूज, अँड दी षड्रिपूज आर इमर्जिंग फ्रॉम दी अस्मिता भाव, and that asmita bhava is emerging from the avidya. Okay, so our whole life is governed by this shadripuj, so that should be attenuated first. Otherwise it is very difficult to go ahead with the yama niyama. यमाचं पालनच नाही तुम्ही करू शकणार आहात. आणि त्यामुळे बेसिकली द डिफरन्स बिटवीन द आउटलुक अँड द लाईफ of the ordinary worldly man and the life which the yogi is required to live is so great that a sudden change from ordinary man to the yogic man will be hazardous. कळलं की नाही? तो इतका पटकन होणार नाही. पहिलीतला मुलगा ज्याची बुद्धीची वाढ पण नाही झालेली, त्याला डायरेक्ट तुम्ही जर का पोटमोठाली कोडी टाकली तर तो चक्रावून जाईल. आणि त्यामुळे पतंजली मुनींनी पहिले क्रियायोग सांगितलेला आहे. क्रियायोग, इट इज द बॉडीली ऍक्शन्स. एखादा माणूस असतो, त्याला काहीच माहित नसतं, यमनियम जाऊ दे, ध्यान धारणा माहित नाही, काही माहित नाही, नवीन आहे तो, पण त्याच्याकडे इच्छा आहे. ती जर काय इच्छा असेल तर मग त्यांनी काय करायचं, त्यांनी डायरेक्ट यमनियमाला जायचं का? नाही जाणार. पतंजली मुनी इज व्हेरी मच अवेअर ऑफ दिस फॅक्ट, and that's why he has started this samadhi sadhana path from kriya yoga, that whosoever is a novice, he should start with kriya yoga. And kriya yoga means was tapas, swadhyaya and ishvara pranidhana. So tapas, that is the purification of body, it is the purification of body and senses. Now this tapa includes all these things, and the same tapas, swadhyaya, ishvara pranidhana is repeated in niyama. That means whenever you are following this kriya yoga, you have to follow till the kaivalya, because it is included again in niyama. असं नाही होता का की बाबा मी 5वी झालेलो आहे, मी 4थी पास झालोय, प्रायमरी झालाय, आता मी सेकंडरी झालेलो आहे, आता प्रायमरीचं सगळं विसरायचं नाही. And that's why he has put it in niyama. Niyama means daily you have to practice. नियम याचा अर्थ असतो आहे की नियम आणि रोज त्याची प्रॅक्टिस करायची आहे. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज नियम. आणि हे नियम म्हणून त्यांनी तिथेही टाकलेलं आहे की इथे संपल्यानंतर थांबवू नका तुम्ही, यू हॅव टू प्रॅक्टिस इट अगेन. अँड सो दिस इज द तप. तप इज द प्युरिफिकेशन ऑफ बॉडी अँड सेन्सेस. नाउ इट इन्क्लुड्स ऍक्च्युअली दी आसन. आता आसन, ज्याला फिलॉसॉफी कळत नाही त्याला आसन कळतात की नाही, किंवा असं वा, त्याच्या मागचं त्याचं अॅनाटॉमी फिजिओलॉजी पण त्याला माहिती नसली तरी चालेल. सुरुवात कर आसनांपासून. इनडायरेक्टली त्याच्यावर इफेक्ट होणार आहे. काय इफेक्ट होणार आहे? आसनं केल्यानंतर आसनं कशावर काम करतात? आसनं स्नायूंवर काम करतात. इट वर्क्स ऑन द मसल्स, अँड व्हॉट इट मेक्स? इट मेक्स द मसल टोन. इट चेंजेस द मसल टोन. ओके, अँड दॅट मसल टोन डायरेक्टली रिलेटेड विथ युअर मेंटल स्टेटस. मसल टोन कसा आहे त्याच्याप्रमाणे तुमचं मेंटल स्टेटस होतं. हे याला सांगायची गरज नाही, त्याला ते कळते क्रिया, की बाबा पश्चिमोत्तानासन कर, की बाबा सांधे शिथिलीकरण कर. कळलं की नाही? हे सगळं त्याला कळतं, त्याला फिलॉसॉफीची गरज नाहीये. इनडायरेक्टली आसनं करताना वी वर्क ऑन दी मसल्स, आणि मसल टोन आपण बदलतो. तो मसल टोन आपण आयसोटोनिक करतो. And isotonic muscle always represent the calm mind, a tranquil mind. Automatically होतं, त्याला नॉलेज नसलं तरी होतं, कारण त्यांनी तो मसल टोन बदललाय त्याचा. आपल्याला 3 टोन माहिती आहेत मसलचे, हायपरटोनिक, हायपोटोनिक आणि आयसोटोनिक. कळलं की नाही? अँड एव्हरी मसल टोन हॅज गॉट सर्टन कनेक्शन विथ द माइंडसेट.
हायपरटोनिक माणूस कसा असतो, चंचल असतो, तडतड्या असतो, कळलं की नाही. त्यामुळे तो मसल टोन आयसोटोनिक व्हायला पाहिजे. आणि मी मागे तुम्हाला सांगितलं तसं की हा जो हायपरटोनिकचा माणूस आहे याला बॅकवर्ड बेंडिंगची आसनं जमू शकतील एखाद वेळेस, पण त्याला फॉरवर्ड बेंडिंग करायला सांगा, त्याला अजिबात जमणार नाही. आणि हायपोटोनिकचा जो माणूस आहे तो लेझी असतो, आळशी असतो. ही डोंट वॉन्ट टू टेक एनी लिडरशिप. वेअर द हायपरटोनिक मसल टोन पर्सन, ही वॉन्ट टू टेक दी लिडरशिप, ही वॉन्ट टू गो अहेड, बट देर इज नो कन्सिस्टन्सी. लेट अस अंडरस्टँड दिस पॉइंट. देर इज नो कन्सिस्टन्सी इन दॅट. तो मध्येच सोडून देईल, त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचणार नाही, दुसरं घेईल, आता हे करतो, मग तेही सोडून देईल, तिसरं करतो. सो चंचलता, राजसिक जो काही भाग आहे ना, तो त्याचं व्यक्तिमत्व राजसिक असतं. आणि राजसिक व्यक्तिमत्वाचा जो मसल टोन असतो तो हायपरटोनिक असतो. Whereas the hypotonic muscle represents the tamasic व्यक्तिमत्व. He is very lazy person. He don't want to take any leadership. कळलं की नाही. That person may do the forward bending nicely, but if you ask him to do the backward bending, it is very difficult for him. So both are not समत्वम योग उच्यते. त्या समत्वात नाही येते तो. आणि म्हणून आम्ही आसनांनी काय करतो की जो हायपरटोनचा माणूस असतो त्याला आम्ही फॉरवर्ड बेंडिंगची आसनांची प्रॅक्टिस देतो की जेणेकरून त्याचा मसल टोन हायपरटोनिक करून हळूहळू आयसोटोनिक होईल. आणि जो हायपोटोनिकचा माणूस असतो त्याला आम्ही बॅकवर्ड बेंडिंगची आसनं देतो की जेणेकरून त्याचा हायपोटोनिक करून आयसोटोनिक होईल. अँड व्हॉट इज द स्पेशालिटी ऑफ आयसोटोनिक मसल टोन? द आयसोटोनिक मसल टोनची ही मी सांगितलं, मसल टोन डायरेक्टली रिप्रेझेंट्स युअर मेंटल स्टेटस. आयसोटोनिक माणसाचा मसल टोनचा जो माणूस असतो, ही इज व्हेरी काम अँड क्वाइट, व्हेरी डिटरमाइंड पर्सन. समत्वम योग उच्यते. तो फॉरवर्ड बेंडिंग बॅकवर्ड बेंडिंग दोन्ही अतिशय लीलया करू शकतो. कळलं की नाही. आणि द मेन थिंग इज दॅट की त्याला एनर्जी जी लागते एखादं काम करण्याची, सी द एनर्जी एक्सपेंडिचर. समजा एखाद्या 3 माणसं आहेत, एक हायपोटोनिक आहे, एक हायपरटोनिक आहे आणि एक आयसोटोनिक आहे. त्यांना 4 मजले चढायला सांगितले तर 4 मजले हे तिघही चढून जातील, बट द एनर्जी एक्सपेंडिचर or the energy required for hypertonic and hypotonic person is much more, whereas the isotonic person require very less energy to perform the same duty, 4 मजले चढून जाण्याची. and this is actually what is required in sports. स्पोर्ट्समनला आपण का आसनांची प्रॅक्टिस देतो? आपला जो हे आहे, तुम्हाला एमएच्या मुलांना सुद्धा हे होतच की स्टुडंट्सना, कळलं की नाही. स्पोर्ट्स अँड योग, योगा अँड स्पोर्ट्स हा का देतो आपण? वी वॉन्ट टू मेक देअर मसल टोन आयसोटोनिक सो दॅट दे नीड ए व्हेरी लेस एनर्जी ऑन द ग्राउंड टू परफॉर्म द सेम ऍक्शन. कळलं की नाही. हा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा असतो. आणि म्हणून आयसोटोनिक मसल करायचा. आयसोटोनिक मसल म्हणजे आपण म्हणून तर सावकाश ऍक्शन घेतो. एखाद्या ठिकाणी जायचं असे हे हळू सावकाश घेतो, जिथपर्यंत तुला आनंद वाटेल थांब, त्याच्यानंतर परत बॅक ये, मग परत दुसऱ्या दिवशी तेच आसन कर. हळूहळू हळूहळू त्याचा मसल टोन जो आहे तो बदलतो. सो दिस इज ऍक्च्युअली, त्याला आता त्यातली फिलॉसॉफी, यातली अॅनाटॉमी, फिजिओलॉजी नाही कळली तर देखील ऑटोमॅटिक त्याचं मन तसं होतं. अँड सो इट इज रिक्वायर्ड देअर इन क्रिया योग की तुला बाकी काही येत नाही जाऊ दे, बुद्धीच्या स्तरावर काही येत नाही जाऊ दे. आणि म्हणून ह्याच्यामध्ये सुद्धा अजून काय काय इन्क्लूड होतं तर फास्टिंग इन्क्लूड होतं. कळलं की नाही. हे पण महत्वाचं आहे, कारण शरीराच्या शुद्धीसाठी लागणारं सगळं, इट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज फिजिकल क्रिया योग. कळलं की नाही. प्राणायाम, क्रिया, शुद्धिक्रिया हे सगळं त्याच्यात येतं. शुद्धिक्रिया सुद्धा त्याच्यात येतं. आणि ह्या सगळ्याला त्याला फिलॉसॉफीची गरज नाहीये, त्याला योग म्हणजे काय हे कळण्याची गरज नाहीये. इट इज ॲट फिजिकल लेवल, सो ही कॅन डू व्हेरी वेल विदाउट हॅव्हिंग एनी फिलॉसॉफिकल नॉलेज ऑफ योग. ही कॅन डू ऑल दिस थिंग्स. आणि म्हणून त्यांनी सुरुवातीला झाले की बाबा तुला इच्छा आहे ना फक्त, ठीक आहे, यू स्टार्ट विथ दिस. कळलं की नाही. दॅट इज एक्झॅक्टली व्हॉट इज रिक्वायर्ड. आणि म्हणून हे फिजिकल झालं. देन सेकंड इज द स्वाध्याय. स्वाध्याय इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. दिस इज अ व्हेरी, लेट अस अंडरस्टँड, दिस इज अ व्हेरी इनिशियल स्टेज वेअर साधक रिक्वायर्स टू स्टार्ट समथिंग विच विल कर्व हिज राजसिक अँड तामसिक वृत्तीज.
ज्या राजसिक आणि तामसिक वृत्ती आहेत त्या कमी केल्या पाहिजेत. तिथपर्यंत तो पुढे जाऊ शकणार नाही अष्टांग योगाला. आणि म्हणून ह्या सिंपल ऍक्टिव्हिटीज आहेत. व्हेरी स्लोली दे विल गेट कर्ड. ओके, सो दीज आर व्हेरी सिंपल मीन्स इन्व्हॉल्विंग फिजिकल ऍक्शन्स. द बिगिनर शुड स्टार्ट विथ क्रिया योग. की ज्याला बाकी काहीच माहित नाही, ही शुड स्टार्ट विथ क्रिया योग. ओके, नाउ इट इज इन्क्लुडेड इन नियम ऑल्सो. मी मगाशी म्हटलं तसं तुम्हाला कळलं की नाही, विच इज नथिंग बट दी सेल्फ डिसिप्लिन. आता एकदा का तुम्ही क्रियायोग झाला पूर्ण अँड देन यू आर प्रिपेअर्ड फॉर दी अष्टांग योग, नाउ इट इज अगेन इन्क्लुडेड सेम बिकॉज यू हॅव टू कंटिन्यू दॅट. हा, आता काय, आता मी क्रियायोग झाला, आता मी काय नो वॉइस नाही राहिलेलो, मी काय आता बिगिनर नाही राहिलो, आता हे सोडून दिलं तरी चालेल, नाही सोडून दिलं तरी नाही चालणार आहे. किंबहुना ईश्वर प्रणिधान हे शेवटपर्यंत आहे. कळलं की नाही, कारण ईश्वर प्रणिधान ही शेवटचा टप्पा आहे. तुम्हाला अगदी ह्याचं जरी ज्ञान झालं, डिस्क्रिमिनेटिव्ह नॉलेज, हायेस्ट विवेकज ज्ञान ज्याला आपण म्हणतो, हे विवेकज ज्ञान झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला ईश्वर प्रणिधान करायचं आहे. बिकॉज यू हॅव टू सरेंडर युअर सेल्फ, यू हॅव टू सरेंडर युअर नॉलेज, you have to surrender your ego, you have to surrender your individuality. Then only you will get merged into that ultimate reality. And so that Ishwara, and that is actually the Bhakti Yoga. भक्ती योगाचा पायाच मुळी शरणागतीत आहे. हे कळलं की नाही. आणि त्यामुळे तो पाया शरणागतीत असल्यामुळे शरणागती ही फक्त आणि फक्त ईश्वर प्रणिधानाने येणार आहे. की बाबा रे, मी काहीही असू दे, इफ यू वॉन्ट टू मर्ज इन टू इट, then definitely there has to be a tremendously high level of surrenderness. आणि surrenderness म्हणजे कसं surrenderness? I must forget about my individuality. कळलं की नाही. ज्ञानेश्वरांचा आजच मी माझ्या प्रवचनामध्ये हा मुद्दा सांगितला की त्यांनी सांगितलंय की सोडोनी मीठपणाचा लोभू, मिठे सिंधुत्वाचा घेतला लाभू, तेवी अहम देवनी मी शंभू शांभवी झालो. फार सुंदर मिठाचा हे दिलेलं आहे त्यांनी दृष्टांत ज्ञानेश्वरांनी. की मीठ मीठ म्हणून जिथपर्यंत असतं ना, मी मीठ, हा जो अहमभाव असतो, हे जो अस्मिता भाव असतो, हा जो सेपरेटनेस असतो, तिथपर्यंत त्याला प्रचंड दुःख आहे. आपण त्याला कुटतो, आपण त्याला भाजीत घालतो, आपण त्याला आमटीत घालतो, त्याच्यावर विविध नाना प्रकारच्या रासायनिक प्रक्रिया करतो, सगळं करतो आपण त्याला. पण सोडोनी मीठपणाचा लोभू, मिठे सिंधुत्वाचा घेतला लाभू. पण जेव्हा तेच मीठ समुद्रात विरघळून जातो, स्वतःचं अस्तित्व नाहीसं करतं आणि स्वतः सिंधू बनतो, त्यावेळेला कोणाची शामत आहे की ते समुद्राचं पाणी आमटीत टाका आणि याच्यात टाका आणि त्याच्यावर रासायनिक प्रक्रिया करा. त्याचप्रमाणे तेवी अहम देवनी मी शंभू शांभवी झालो. अरे, मी माझा अहम त्याला देऊन टाकला आणि मी स्वतः शंभू झालो. किती सुंदर दृष्टांत आहे. त्यामुळे शेवट तुम्हाला एकरूपता येईल ही फक्त आणि फक्त त्या भक्ती. त्यामुळे भक्ती हा पाहिजेच, शरणागती ही पाहिजेच. नुसतं ज्ञान चालत नाही. तर ज्ञान आणि भक्ती हे दोन पंख आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. हे दोन पंख असतील तरच पक्षी उडणार आहे. कोणी जर असं म्हणाला ना, मी फक्त ज्ञानाने मिळवतो सगळं, तर नाही मिळत तसं. तो फक्त ज्ञानी माणूस होईल आणि त्या ज्ञानाचा अहंकार होईल, आणि तो ज्ञानाचा अहंकार इतका सूक्ष्म असेल की त्याला कळणार पण नाही की आपल्याला अहंकार आहे. हा महत्वाचा मुद्दा इथे. आणि म्हणून ईश्वर प्रणिधान 3 ठिकाणी आलाय. एक तर पहिल्या ह्याच्यात आलाय विच इज टोटली ए डिफरंट प्रॅक्टिस टू गेट दी असंप्रज्ञात समाधी ऑर द निर्बीज समाधी ऑर द कैवल्य. कळलं की नाही. तस्य वाचकः प्रणवः तज्जपः तदर्थ भावनम, ही त्याची प्रॅक्टिस सांगितली आहे. पहिल्या चॅप्टर मध्ये आपण बघितलं ते. तिथे आलाय. क्रियायोगात आलाय. आता क्रियायोगामध्ये तप म्हणजे मी तुम्हाला सांगितलं फिजिकल बॉडी सगळी जी काही आहे ती. मग तुमचं त्याच्यात फास्टिंग आलं, यात्रा आल्या, विविध यात्रा आल्या, त्याच्यात प्राणायाम आलं, शुद्धिक्रिया आल्या, आसनं आली. हे सगळं जे आहे हे कायेंद्रिय सिद्धी अशुद्धी क्षयात तपसा. त्यामुळे हे सगळं आलं त्याच्यात. आणि स्वाध्याय म्हणजे काय आहे, तर कुठचाही एक अध्याय रोज. आपली आई किंवा आजी पोथी वाचायची की नाही, रोज तो चॅप्टर वाचायची. आपल्या इथे पण पद्धत होती की रोज घरी आल्यानंतर 12वा अध्याय, 15वा अध्याय,
हा म्हणायचा, आपल्या सगळ्यांना पाठ येतो. स्वाध्याय अशासाठी करायचा असतो की तिथून आपल्याला हळूहळू ते रोज रोज म्हणताना आपल्या मनामध्ये, चित्तामध्ये ते उतरतं आणि चित्तात उतरल्यानंतर आपली चित्त शुद्ध होत असतं आणि त्यामुळे इंटलेक्टची शुद्ध ही स्वाध्यायामुळे होते आणि ईश्वर प्रणिधान जी आहे ही तुमच्या इमोशनची सिद्धी होय, शुद्धी आहे. कसं आहे, ईश्वर प्रणिधान ऍक्च्युअली तुम्ही जर बघाल तर दिस प्रिपरेटरी डिसिप्लिन ओके इज ट्रिपल इन इट्स नेचर, करस्पॉन्डिंग टू ट्रिपल नेचर ऑफ ह्युमन बीइंग. तपस इज रिलेटेड टू इज विल पॉवर, कारण तपस म्हणजे विल पॉवर आहे. शुद्धी क्रिया करायची म्हणजे विल पॉवर पाहिजे, नाही तर कोणी त्याच्या धाडसाला जातच नाही, त्याच्या भानगडीतच पडत नाही शुद्धी क्रियांच्या. आणि अगदी नवीन नवीन जो माणूस असतो ना, त्याला जर ती शुद्धी क्रिया दाखवली तर तो पळूनच जातो, तो म्हणतो हे अघोरी कृत्य मी नाही करणार. कळलं की नाही? हा आहेच प्रकार. पण विल पॉवर जर असेल तुमची तर तुम्ही करू शकता. तुम्ही विल पॉवर जर असेल की नाही मी सूत्रनीती करणार म्हणजे करणार, आणि ती विल पॉवर वाढवायची साधन म्हणजे हे तपस आहे. कळलं की नाही? त्यामुळे तपस इज रिलेटेड टू इज विल पॉवर, स्वाध्याय टू इंटलेक्ट, ओके, आणि ईश्वर प्रणिधान टू दी इमोशन्स. सो इमोशन्सची शुद्धी होते ईश्वर प्रणिधानाने. धिस डिसिप्लिन देअरफॉर टेस्ट अँड डेव्हलप्स ऑल द ऍस्पेक्ट्स ऑफ ह्युमन नेचर. हा खूप महत्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्यायचा असतो. तपस, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधानाने क्रियायोग हा. अँड सो स्वाध्याय म्हणजे एखादा स्वचा अध्याय असं आपण म्हणू. सो इट इज ऍक्च्युअली इन्क्लुडेड इन कर्म, ज्ञान आणि भक्ती, या तिन्ही इन्क्लूड होत आहेत. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग. तप, कर्मयोग, स्वाध्याय, ज्ञानयोग, ईश्वर प्रणिधान, भक्तियोग. And these three are very important practices in the spiritualism. So these are the three things which are required. And Kriya Yoga actually do this thing. आणि म्हणून क्रियायोग हे सुरुवातीला करायचं. मग त्याचा काय उपयोग होतो क्रियायोगाचा? इन द नेक्स्ट सूत्र he has said what is Kriya Yoga, what is the purpose of Kriya Yoga, what is it? Samadhi bhavanarth, klesha tanu karnarthascha. So these two purposes, samadhi bhavanartha, so it prepares the congenial atmosphere for entering into the samadhi state. क्रिया योगाचा उपयोग काय? सो इट मेक्स द कंजिनियल ॲटमॉस्फिअर. अँड सेकंड इज द इट मिनिमाइजेस द क्लेशाज. हे क्लेशाज काय ते पुढे येत आहे. हे कसं एकात एक गुंफत जातात ना सूत्र, मी सांगितलं तसं. सो इमिजिएटली द क्वेश्चन आर व्हॉट इज क्लेशाज, सो इट इज डेफिनेटली देअर. ओके, सो नाउ these two, samadhi bhavana and kesha tanu karnarthascha. So these two purposes are very closely related, okay, to each other. The more the kleshas are attenuated, the greater becomes the capacity of the sadhak to produce samadhi, to go into the samadhi. कळलं की नाही? आणि त्यामुळे दोन्हीही होतात. जसं जसं तुमचे क्लेश अटेन्युएट होत राहतात, तनु होत राहतात, तसं तसं हे सुरुवात होत असते. And so in Kriya Yoga, when one practices austerity and study of self, Swadhyaya, and spiritual literature, one gets into the frame of mind for surrender to Ishvara. And due to the complete surrenderness to Ishvara, one attains the Sampradnyata Samadhi. कळलं की नाही? संप्रज्ञात समाधी, समाधी भावनार्थ, congenial atmosphere for कैवल्य, or the निर्बीज समाधी. सो इट कॅन गो अप टू दिस संप्रज्ञात समाधी. जसं जसं तुम्ही अटेन्युएट करत जाता तसं. सो बाय प्रॅक्टिसिंग क्रिया योग, द इम्पॅक्ट ऑफ 5 मिजरीज और द क्लेशास इज रिड्यूस. अँड ड्यू टू द रिडक्शन ऑफ इम्पॅक्ट ऑफ क्लेशास, वन ऍडव्हान्सेस व्हेरी फास्टर ऑन द पाथ ऑफ योग. कारण आम्ही फास्ट जाऊ शकत नाही, कारण आमचे जे काही सगळे क्लेश आहेत ते एवढे उदार आहेत ना, अतिशय उदार आहेत, मस्त ऍक्टिव्ह आहेत आणि भरपूर आमचा धुमाकूळ घालत असतात आमच्या जीवनामध्ये हे सगळे क्लेश. कळलं की नाही? बिकॉज काय गंमत अशी आहे ना की क्लेशाज आर नॉट दी रूट, ओनली द रूट कॉज ऑफ पेन. कसं असतं, संकट आहेत, संकट कशामुळे येतात? पापाचरणामुळे येतात. पापाचरण कशामुळे होतं?
तर क्लेशांमुळे होतं. क्लेश म्हणजे काय? षड्रिपू. हे लक्षात घ्या तुम्ही. षड्रिपूंमुळे पापाचरण होतं. षड्रिपू कशाचं द्योतक आहे? आपल्याला पुढे हे दिसेलच तुम्हाला. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश. राग आणि द्वेष दे आर नथिंग बट दी षड्रिपूच. आता षड्रिपू जर का आमच्या ह्याच्यात असतील तर आमच्याकडून पापाचरण होतं. आणि पापाचरण जर झालं तर आमच्याकडे संकट येतात. आणि या संकटातून, या दुःखातून बाहेर यायचाच मार्ग म्हणजे योग आहे. सांख्यांच्या पहिल्याच सूत्रामध्ये, श्लोकामध्ये सांगितलेलं आहे पर्पज. व्हॉट इज द पर्पज ऑफ सांख्य योग? टू कम आउट ऑफ दिस ऑल द 3 मिझरीज. कळलं की नाही? पहिलं जर का तुम्ही सूत्र बघितलं ईश्वर कृष्णांचं, तर त्याच्यामध्ये तेच आहे की तिन्हीही दुःखातून, आधी दैविक, आधी भौतिक आणि आध्यात्मिक, या तिन्हीही दुःखातून बाहेर येण्याचा मार्ग म्हणजे सांख्य आहे. आणि मग हे दुःख म्हणजे काय आहे? तर दुःख कशामुळे येतात? तर पापचरणामुळे येतात. पापचरण का होतं? पापाचं आचरण का होतं? कारण क्लेशामुळे होतं. कधीतरी राग, कधीतरी द्वेष, कधीतरी असूया, ह्याचा जेव्हा पूर्णपणे परिपाक होतो त्यावेळेला मी काहीतरी पापाचरण करतो. रागाच्या भरात काहीतरी पापाचरण करतो. असूयेमुळे मी काहीतरी पापाचरण करत असतो. लोभामुळे करत असतो. हे सगळं तेच आहे. आता लोभामुळे काय नौटंकी चालली आहे ती माहितीच आहे आपल्याला 4 दिवस आधी आपल्या महाराष्ट्रात. कळलं की नाही? त्याच्या एवढी तर नौटंकी कुठे बघितलीच नाही मी. काय लोभ आहे, पैसा, बस. बाकी काही नाही. ते खड्ड्यात गेलं, बाकी मतदार खड्ड्यात गेले, सगळं खड्ड्यात गेलं. त्यामुळे पापाचरण इथे होतं. त्याचा उगम जो आहे तो उगम त्या षड्रिपूत आहे. आणि म्हणून बिकॉज ऑफ ऑल दिस क्लेशास द इव्हिल थॉट्स, इमोशन्स अँड ऍक्शन्स आर टेकिंग प्लेस. इट इज बिकॉज ऑफ द क्लेशास. सो व्हायलन्स कॉज बिकॉज ऑफ रागद्वेष. तुम्ही जर बघाल ना तर व्हायलन्स इज कॉज बिकॉज ऑफ रागद्वेष. हा क्लेश आहे. असत्य, नॉन ट्रुथफुलनेस, इट इज बिकॉज ऑफ द अस्मिता अँड राग. कळलं की नाही? आणि स्टीलिंग, स्थेय, अब्रह्मचर्य आणि नॉन ॲक्विजिशन हे बिकॉज ऑफ द राग अँड अभिनिवेश क्लेश याच्यामुळे येतात. हे सगळं ह्याचा ऑल दीज वैतर्किक ऍक्शन्स. काय? विल यू प्लीज रिपीट सर? व्हायलन्स जो आहे ना, हिंसा, इट इज कॉज बिकॉज ऑफ राग अँड द्वेष. सत्य हे दुसरं एक हे आहे. यमाचा दुसरं हे सत्य म्हणजे असत्य, नॉन ट्रुथफुलनेस, इट इज बिकॉज ऑफ अस्मिता अँड राग. आणि स्थेय, स्टीलिंग, नंतर मग अब्रह्मचर्य आणि नॉन ॲक्विजिशन ऑर ॲक्विजिशन, इट इज बिकॉज ऑफ राग अँड अभिनिवेश. Reflect on this. Next time we will discuss on this, how it is connected. You reflect and you give me the answer. Otherwise, I will give you the answer. But this is something, त्यामुळे तुम्ही जर बघाल तर क्लेश and our behavior is directly connected. All these vaitarkika thoughts or the actions are done by the impelling force of kleshas. आपल्यावर जे क्लेशाचे आहेत त्याच्या फोर्समुळे आपण ते करत असतो. रागाच्या भरात आम्ही काहीही करून जातो. असूयेच्या भरात आम्ही काहीही विचित्र करून जातो. नंतर आम्हाला पश्चाताप होतो. दॅट इज अ डिफरंट इश्यू ऑल टुगेदर. बट ऍट द टाइम वेअर इट इज ऍट द पीक वी डू समथिंग विच इज इलॉजिकल. आणि म्हणून त्याला वैतर्किका म्हटलेलं आहे. वितर्क, विदाउट तर्क, वितर्क विदाउट लॉजिक. नंतर आम्हाला लॉजिक लावल्यानंतर थोड्या वेळाने कळतं की अरे आपण काहीतरी मूर्खपणा केला हा. आणि त्यामुळे हे जे तनुकरण आहे, दॅट्स वाय इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. अँड दॅट तनुकरण इज डन बाय दी क्रिया योग. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो that you have to answer. The progress on the path of yoga is not much possible unless the kleshas are cut down. It should be minimized. Then only there is a progress and you can take the first limb of Ashtanga Yoga, Yama. Otherwise, Yama is next to impossible to observe. यमाचं ऑब्झर्वेशन जिथपर्यंत तुमचे क्लेश हे मिनिमाइज होत नाहीत, तनु होत नाहीत, ऍटिन्युएट होत नाहीत,
तिथपर्यंत पहिलं जे अंग आहे तेच तुम्हाला जमणार नाहीये. का जमणार नाही ते मी तुम्हाला सांगितलं. कळलं की नाही? अँड सो द प्रोग्रेस ऑफ पाथ ऑफ योग is not much possible unless the kleshas are cut down. That is very important and that is done by the Kriya Yoga. So Kriya Yogaची दोन मुख्य पर्पज काय आहे? One is the समाधी भावनार्थ, making the congenial atmosphere for samadhi, and second is minimizing the kleshas. These are the two important objectives of Kriya Yoga. कुठच्याही माणसाला एकदम तुम्ही जर का उडी मारायला सांगितली समुद्रामध्ये तर तो मरून जाईल ना. त्याला आधी शिकवायला लागतं. छोट्याशा पूलमध्ये 4 फुटाच्या पाण्यामध्ये शिकवायला लागतं. त्याला एकदा तरंगता यायला लागलं की मग तो हळूहळू मोठ्या पाण्यात जातो. तिथपर्यंत नाही जात. तसंच हे आहे. एकदम त्याला जर सांगितलं चल चल तुला योगाची खूपच आकांक्षा दिसते ना, चला उद्यापासून सुरुवात करायची यमाला, तो 10 दिवस विल पॉवर मुळे खेचेल, पण ती विल पॉवर इज नॉट सपोर्टेड बाय हिज लाईफस्टाईल. कळलं की नाही? शेवट लाईफस्टाईल पण पाहिजे ना तुमची तशी, तरच तुम्ही करणार आहात. पण हळूहळू हे क्रियायोगाचं हे करून ही ऍक्च्युअली अंडरस्टँड दॅट दिस लाईफस्टाईल मेक्स अ लॉट ऑफ डिफरन्स. सो स्लोली ही चेंजेस हिज लाईफस्टाईल. उगीच आपला रात्री 1 पर्यंत गप्पा मारत बसले आहेत यांच्याशी, मित्रांशी वगैरे, आणि मग सकाळी 8 वाजता उठले आहेत. म्हणजे जेव्हा झोपायचं तेव्हा जागायचं, जेव्हा जागायचं तेव्हा उठायचं झोपायचं. सध्याची परिस्थिती तरी अशीच आहे. आणि म्हणून आमच्या घरी मला जाम बोल बसतात, कारण मी 10ला झोपून जातो. कोणी नातेवाईक यायचं असेल काय असेल, आय एम नो वे कन्सर्न. 10 ते 10:15 माझी झोपायची वेळ आहे, कारण मी 5ला उठतो. तेव्हा हे झोपलेले असतात सगळे, कारण ती झोपेची वेळ आहे. 10 नंतर आपण काय असं कन्स्ट्रक्टिव्ह काय काम करतो, तुम्ही जर नीट विचार केला तर व्हॉट कन्स्ट्रक्टिव्ह ऍक्टिव्हिटीज यू आर डुईंग. चकाट्या पिट्टो आपल्या मराठी भाषेत सांगायचं तर, बाकी आपण काहीही करत नाही. देर इज नो कन्स्ट्रक्टिव्ह वर्क. त्यावेळेला ऍक्च्युअली पूर्ण याच्यामध्ये वातावरणामध्ये तमोगुण असतो. त्या तमोगुणामध्ये झोपणं अपेक्षित आहे, कारण झोपणं इज ए तमोगुण. इट इज द प्रिडॉमिनन्स ऑफ तमोगुण. सो इफ यू आर इन नेचर then definitely it is very easy to go with nature. प्रवाहाच्या दिशेने पोहायचं तर खूप सोपं आहे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्यात काय मतलब आहे? त्याचप्रमाणे सकाळच्या वातावरणामध्ये तुमचा O3 असतो मॅक्झिमम. त्यावेळेला तुम्ही उठून जर साधना केली तर त्या O3चा जास्तीत जास्त तुम्हाला फायदा मिळतो. दिस इज द लाईफस्टाईल. ती लाईफस्टाईल त्याला कळतं मग ते की अरे लाईफस्टाईल बदलायला पाहिजे आपल्याला. आणि जिथपर्यंत तो लाईफस्टाईल बदलणार नाही, आता काही यंग जी असतील ना याच्यात, ती लोक माझ्याशी अजिबात ऍग्री होणार नाही. सर काही सांगू नका तुम्ही, आम्ही 1 पर्यंत अभ्यास करू शकतो. माझी बायको त्यातलीच आहे, अजूनही सांगतो तुम्हाला मी. मला पटत नाही ते. पण कारण निसर्गाच्या अगेन्स्ट जायचं कशाला? प्रवाहाच्या दिशेने पोहणं हे जास्त चांगलं आहे माझ्या दृष्टीने. कळलं की नाही? त्यामुळे हा, आणि आपली लाईफस्टाईल आपण ठरवायची असते की माझं मेटाबॉलिझम कसं आहे, माझं काय आहे, पित्त आहे जास्त का कफ आहे का काय आहे, हे आम्ही ठरवायचं आहे. त्याप्रमाणे आमची लाईफस्टाईल असायला पाहिजे. तर छाया मॅडम याच्याशी माझ्या ऍग्री होतील की बाबा तुमचं कशी काय आहे त्याप्रमाणे. कळलं की नाही? आणि त्यामुळे ही क्रियायोगाने माणसाला, साधकाला एवढं तरी कळतं की बाबा माझी लाईफस्टाईल बदलली पाहिजे, माझे क्लेश कमी व्हायला पाहिजे. जिथपर्यंत क्लेश कमी होणार नाहीत तिथपर्यंत मी या यमाचं पालनच करू शकणार नाहीये. आणि म्हणून क्रियायोग पहिले किती 2 वर्ष 3 वर्ष तुम्ही करा. तपस, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. आमच्या इथे आम्ही काय करतो, रोज मी सकाळी हे करत असतो, साधना घेत असतो. आम्ही तपस्वाध्याय, ईश्वर प्रणिधानच करतो, आणि मग थोडीशी झलक येण्यासाठी मग योगनिद्रा आणि ध्यान करतो. कळलं की नाही? पण बेसिक यमनियमांचं पालन हे व्हायला पाहिजेत ना, ते होत नाही. बरं, एकदम कोणी सांगितलेलं नाही तुम्हाला की बाबा आता तुम्ही अजिबात सत्य बोलायचं नाही, असं होणार नाही. पण मग हळूहळू करा. त्या माणसाला कळतं, क्रियायोगाच्या माणसाला, आता मी बाबा दिवसातून 50 वेळा खोटं बोलतो. मग तो निर्णय करतो, मला जर का योगात जायचं असेल तर मग मी उद्याला ना 49 वेळा खोटं बोलीन.
मग अजून 10 दिवसांनी तो म्हणतो की नाही, मी ना आता 45 वेळेलाच खोटं बोलीन. हळूहळू करा ना, त्याला एकदम सांगितलं अजिबात खोटं बोलायचं नाही, तो पळूनच जाईल. तो म्हणतो काय, मला दुनियादारी आहे, मला धंदा करायचा आहे, मला सगळं आहे, मला बायको मुलं आहेत. त्यामुळे हा जो प्रकार आहे ना, हा प्रकार स्लोलीच करायचा आहे आपल्याला. इव्हन आपल्याला आसनं सुद्धा स्लोली सांगितले. जिथपर्यंत तुम्हाला सुखावं वाटेल तिथपर्यंत जा आणि तिथे थांबा. दॅट इज युअर फायनल पोझिशन. इट मे नॉट बी आयडियल पोझिशन, बट दॅट इज युअर लास्ट पोझिशन. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मग उद्या परत तेवढंच जा, परवा तेवढं जा, हळूच तुम्ही खाली झाला. तर ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती तुम्हाला क्रियायोगा शिकवायला लागतात. स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान आणि तपानी तुम्हाला हळूहळू हे समजायला लागतं की अष्टांग योगामध्ये मला अडथळे काय येणार आहेत. अँड दॅट इज वाय धिस इज रिक्वायर्ड. आता ऑब्व्हियस प्रश्न असा येतो की त्यांनी सांगितलंय समाधी भावनार्थ क्लेश तनुकरणार्थ. सो व्हॉट इज द क्लेश? ते लगेच पुढच्या याच्यात त्यांनी दिलेलं आहे. 5 प्रकारचे क्लेश आहेत. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेशाः, क्लेशाः, असं त्यांनी म्हटलंय. 5 क्लेश आमच्या जीवनामध्ये धुमाकूळ घालतात. ऑल दीज 5 क्लेशास आर देअर. आउट ऑफ दॅट अविद्या आणि अस्मिता, वी आर नॉट अवेअर ऑफ these 2 क्लेशास. Avidya is absolutely, we are not aware of this. And Asmita also, we are not aware of this. Asmita means I am. That we are not aware. We are aware of the tainted Asmita. Okay. So these are the things. Avidya. Now what is this avidya? Avidya is not vidya. असं नाहीये ते. So basically avidya is not ignorance also. It is, on the contrary, it is not ignorance. On the contrary, it is what we ordinarily call knowledge, which is empirical worldly knowledge. That is what is called as avidya. And to be very frank, vidya is one only. ज्ञान ज्याला म्हणतो आपण, ते ज्ञान एकच आहे. बाकी सगळी जी आहे ती माहिती आहे, आणि ती माहिती म्हणजेच अविद्या आहे. अप टू वेद. मी इंजिनिअरिंगचं नॉलेज घेतलं, मी डॉक्टरीचं नॉलेज घेतलं, मी CA झालो, मी हे झालो, हे सगळं ज्ञान आहे, ही सगळी माहिती आहे. तुम्हाला दुसऱ्याकडून आलेली आहे माहिती. कळलं की नाही? माझ्या गुरुजनांकडून, मग गुरुजनांना त्यांच्या गुरुजनांकडून, आणि अगदी शेवटच्या माणसाला वेदांमधून आली आहे, पण माहिती आली आहे. मग ज्ञान कशात आहे? त्या वेदांच्याही पलीकडे जे एक्सपिरियन्स येतो तुम्हाला, ते ज्ञान आहे. आणि म्हणून समर्थांनी सांगितलंय की ऐका ज्ञानाचे लक्षण. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. पहावे आपणासी आपण, या नावे ज्ञान. ज्ञान एकच आहे, ते म्हणजे आत्मज्ञान. बाकी सगळी माहिती आहे, बाकी सगळी अविद्या आहे. ऑल दिस इज इम्पिरिकल नॉलेज, इन्क्लुडिंग दिस दर्शन शास्त्र, इन्क्लुडिंग वेद, एव्हरीथिंग. बट दिस इज रिक्वायर्ड टू गो फॉर द ज्ञान. त्यामुळे काही इम्पिरिकल नॉलेज असं आहे की जे तुम्हाला त्या ज्ञानापर्यंत घेऊन जायला सहाय्यभूत होतं. बट दॅट इज नॉट द ज्ञान. अँड दॅट अवेअरनेस हॅज टू बी देअर. दॅट नो, दिस इज नॉट ज्ञान. ज्ञान इज दॅट इज नथिंग बट द नॉलेज ऑफ माय सेल्फ, द इसेन्स ऑफ माय एक्झिस्टन्स. What we call it as a Satchidananda. That essence is that. So to know, to experience that essence of my existence is jnana, which is ineffable, which is undescribable. आणि म्हणून ते ज्ञान गुरु सुद्धा देत नाही. गुरु फक्त तिथे दरवाजापर्यंत घेऊन जातो आणि नंतर सांगतो तू आत जा आणि बघते सगळं जे काही आहे ते. तो गुरु पण नाही देत. आणि परत आल्यावर मला नको सांगू ते काय ज्ञान आहे, कारण ते डिस्टॉर्टेड फॉर्म मध्ये असेल. बिकॉज दॅट नॉलेज, दॅट एक्सपिरियन्स, युअर एक्सपिरियन्स अँड माय एक्सपिरियन्स इज सेम, बट वी कॅनॉट एक्सप्लेन बिकॉज इट इज बियॉन्ड वर्ड्स. बाकी सगळी माहिती आहे, पण ही जी माहिती आहे, ही माहिती पण इम्पॉर्टंट आहे त्या दरवाजापर्यंत पोहोचायला. हे महत्वाचं लक्षात ठेवायचं असतं. आपण दरवाजापर्यंत पोहोचायला ते आहे. सो दॅट इज द अविद्या is the empirical knowledge. It is not ignorance. We may say it is the wrong knowledge as far as spiritual progress is concerned. Empirical knowledge ला. कळलं की नाही? आणि that is what is required. And then the second is the asmita. So asmita literally translated as emness. Okay.
बट वी आर नॉट एक्सपिरियन्सिंग दॅट. आपण कोणी अजून तो एक्सपिरियन्स घेतलाय, बिकॉज दॅट आय एमनेस we have not experienced. We will get experience of that pure I only in meditation when you go to the samprajnata. वितर्क, विचार, आनंद, अस्मिता, त्या अस्मितेला गेलात ना की तुम्हाला कळतो व्हॉट वी आर एक्सपिरियन्सिंग इज द टेंटेड अस्मिता. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज इगो. इट इज द टेंटेड अस्मिता. त्या मी आहे वरून मध्ये विशेषण टाकलं की तो इगो झाला. मी इंजिनियर आहे, मी हुशार आहे, मी रागीट आहे. नाउ दिस इज टेंटेड अस्मिता that we are experiencing in our day-to-day life. So that is actually the klesha which we are experiencing in day-to-day life. But according to Patanjali Muni, when you transcend that tainted asmita, there is a asmita which is the pure asmita, which is the I amness. That is also a hurdle. That is also a klesha for kaivalya. त्यामुळे पहिले तुम्हाला अहंकारावर मात करायची आहे, अहंकारानंतर अस्मितेवर मात करायची आहे. हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे ऍज पर दी कैवल्य, धिस अस्मिता इज ऑल्सो ए क्लेश. सो धिस कसं असतं, जेव्हा आम्ही त्या महत्त्वातून बाहेर येतो, सगळी जी ही आहेत ना, सगळी प्रलयाच्या वेळेला आपली सगळी चित्त जी आहेत ती आपल्या सगळ्या संस्कारासहित त्या प्रधान प्रकृतीत जाऊन विलीन होतात. प्रधान प्रकृती इज अनमॅनिफेस्टेड, बरोबर आहे. नाउ व्हेन अगेन द इव्होल्युशन स्टार्ट्स, इमिजिएटली देयर इज ए पूल ऑफ कॉस्मिक नॉलेज विच इज कॉल्ड एज महत्तत्व. नाउ इन दॅट पूल ऑल दीज chittas are there. Okay, now because of their impressions, okay, they get disturbed inside, आणि ते जे अथांग सागर होतं त्याच्यात तयार होतात अहंकाराचे, अस्मितेचे बुडबुडे, आणि मग त्याच्यातून एक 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 चित्त बाहेर येतं, सेपरेटनेस. सो नाउ दॅट चित्त डेव्हलप्स द इंडिव्हिज्युअलिटी. That when he develops the individuality, then there are so many impressions on his chitta of so many lives. Now he has to experience all these things, and so he develops, he evolute. That asmita bhav evolute itself into mind, jnanendriya and karmendriya on one side, and another side he want to enjoy these things. So that tanmatras, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, those tanmatras are cannot be experienced. So it is the combination of tanmatras with a panchikarana kriya. It develops into the 5 mahabhutas, that is gross elements, and then the combination of this gross element is this physical universe which you are experiencing through mind, ज्ञानेंद्रिय and कर्मेंद्रिय. बिकॉज इट हॅज टू एक्सपिरियन्स. ते जे कर्म केलेलं असतं त्याची जी पक्व झालेली असतात, ही पक्व झालेली कर्म या विश्वात येऊन तुम्हाला एन्जॉय करायची असतात, आणि तुमच्या त्या कर्माप्रमाणे तुम्हाला फिजिकल बॉडी मिळते पंचमहाभूतातून. हा जो देह मिळतो हा त्या पंचमहाभूतातून मिळतो. हा कसा मिळतो? तुमची काय नीड आहे, what is your need in this life, accordingly you get the body, physical body. आणि मग how to react this depends on again your impressions, and then the mind reacts. हे सगळं चक्र त्याच्याप्रमाणे असतं. आणि परत जेव्हा प्रलय होतो तेव्हा परत आम्हाला मोक्ष नसतोच मिळालेला. हे परत चित्त जे असतं सगळ्या कारण देहासहित त्या प्रधान प्रकृतीत जात असतं. त्यामुळे आम्हाला असं वाटतं, नाही तर काय की इट इज द व्हेरी सिंपल वे, काहीही करा, प्रलय आला की आपल्याला मोक्ष मिळणार आहे. अजिबात मोक्ष मिळणार नाहीये. प्रलय आल्यानंतर तुमची सगळी चित्त आहेत ही त्या प्रधान प्रकृतीत जातील, आणि जेव्हा परत इव्होल्युशन आहे, जेव्हा परत भगवंताला वाटेल एकोहम भविष्याम, त्यावेळेला ही सगळी चित्त बाहेर येणार आहेत. त्यावेळेला तुमचे जे इम्प्रेशन्स आहेत त्या इम्प्रेशन सहित ही चित्त बाहेर येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे
पौरुष प्रयत्नानेच तुम्हाला मोक्ष मिळवायचा आहे. नाही तर सोपं होतं ना. कळलं की नाही, की प्रलय झाला की झालं, सगळे मोक्षाला गेले, असं नाही होत. प्रलय हा रोज प्रलय होतो. मी मागे तुम्हाला सांगितलं असं, रोज प्रलय होतोय. आम्ही रोज झोपतो की नाही, गाढ झोपेमध्ये आमचा प्रलय होतो. कळलं का? गाढ झोपेत प्रलय होतो, रोज प्रलय होतो, परत आम्ही येतो जागेवर. आमच्या गाढ झोपेमध्ये मन, बुद्धी, अहंकार सगळं सगळं झोपलेलं असतं. जाणीव नसते, त्याला अवेअरनेस नसतो, काहीच नसतो. इट इज अ प्रलय ओनली. माझ्या बाजूला कोण झोपलाय, काय झोपलाय, इट डझंट मेक एनी डिफरन्स टू मी. मी परत जागा होतो. सो इट इज इव्होल्युशन. हे रोज होत आहे. मग मी काहीतरी 80-90 वर्षाचा झाल्यानंतर मी मरतो, हा दुसरा प्रलय होतोय. मी मरतो, माझं सूक्ष्म शरीर बाहेर जातं. कळलं की नाही? आणि परत मग ते जे प्रारब्ध कर्म असतं, त्या प्रारब्ध कर्माप्रमाणे मी परत जन्म घेतो. म्हणजे मग तो काही असेल तो 25 वर्षांनी 50 वर्षांनी मी परत जन्म घेतो. हा दुसऱ्या प्रकारचा प्रलय झाला आणि इव्होल्युशन झालं माझं. हे माझं इंडिव्हिज्युअल झालं. आणि महाप्रलय म्हणजे ही सगळी चित्त गायब होतात. सगळी चित्त ही झोपेत जातात, गाढ झोपेत जातात, त्या प्रधान प्रकृतीत जातात. आता मी रात्री झोपून सकाळी उठतो तेव्हा माझ्या चित्तात तेच असतात इम्प्रेशन्स. किंवा मी आज मेलो आणि 50 वर्षांनी परत जन्म घेतला तर मी माझ्या त्या संस्कारांसहितच जन्म घेत असतो. तसंच महाप्रलयाच्या वेळेला आमची सगळ्यांची चित्त एका ठिकाणी राहतात, सगळ्या त्या इम्प्रेशन्स तशीच असतात. आणि ज्या वेळेला परत सृष्टी निर्माण होते त्यावेळेला ते, आणि म्हणून हा प्रलय जो आहे ना, हा प्रलय आम्ही रोज अनुभवतोय. त्याचंच रूप मोठं मोठं होत जातं. हे दिवसाचं आहे, हे 80-90 वर्षाचं आहे आणि ते 1000 किंवा साधारण एक 5000-7000 वर्षांचं आहे. प्रलय आणि महाप्रलय 2 प्रलय असतात. ते भागवतामध्ये त्याचं सगळं वर्णन आलेलं आहे. तो विषय नाही आता आपला. नाहीतर ते भागवताचं सगळं तुम्हाला सांगितलं असतं. प्रलय म्हणजे काय, महाप्रलय म्हणजे काय, आणि हे 2 प्रलय आपले जे असतात ते. कळलं की नाही? त्यामुळे ही अस्मिता हा दुसरा आहे. आणि राग द्वेष, राग आसक्ती, अटॅचमेंट, द्वेष इज अ अवर्जन, आणि अभिनिवेश क्लेश, इट इज नथिंग बट दी विल टू लिव्ह. कळलं की नाही? सो दीज आर द 5 क्लेशास. क्लिंगिंग टू लाईफ or fear of death, whatever you may say. So these are the 5 क्लेशास. हे जे 5 क्लेश आहेत, हे 5 क्लेश आमच्या जीवनात जिथपर्यंत आहेत तिथपर्यंत आम्हाला मुक्ती मिळणं, आम्हाला कैवल्य प्राप्त होणं शक्य नाहीये. आणि ह्याचा पहिला मेन माणूस आहे तो अविद्या आहे. अविद्येतून हे सगळे क्लेश निर्माण होत असतात. ते पुढच्या ह्याच्यात बघू आपण. आता ही जो काही क्रम दाखवलाय, हाच क्रम मी मगाशी म्हटलं तसं, ह्यातलं राग आणि द्वेष म्हणजेच नथिंग बट दी षड्रिपूच. आणि त्या षड्रिपू आणि अभिनिवेश क्लेश हे अस्मितेतून येतात. आता हाच क्रम आम्हाला गीतेमध्ये पण सांगितलाय. दुसऱ्या अध्यायातलं ध्यायतो विषयान पुंसा संगस्तेषुपजायते, संगात संजयते कामः, कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति सम्मोहा, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. हाच क्रम आहे. ध्यायतो विषयान पुंसा, सतत चिंतन, थिंकिंग ऑफ वर्ल्डली लाईफ, थिंकिंग ऑफ वर्ल्डली थिंग्स, कंटिन्युअस थिंकिंग ऑफ वर्ल्डली थिंग्स. का बरं आम्ही करतो असं? आम्ही का नाही अखंड 24 तास भगवंताचं चिंतन करत? ध्यायतो विषय, विषय विषयांच, ध्यायतो विषया पुंसा, विषयांचं चिंतन करतो. हे बाहेरच्या विश्वात जे विषय आहेत, शब्द स्पर्श रूप रस गंध, याचंच आम्ही चिंतन करतो. त्याचं कारण असं आहे की ते जे आहे ते अस्मिता, ते जे आहे ते अविद्येचं रूप आहे. ध्यायतो विषय, अविद्येमुळे आम्ही विषयाचं चिंतन करतो. काय अविद्या आहे? की आम्हाला मनापासून असं वाटतं की हे बाहेरच्या विश्वातली जी गोष्टी आहेत हे मला चिरंतन सुख देणार आहेत. ही अविद्या आहे. आणि ते चिरंतन सुख देणार आहेत अशी माझी ठाम समजूत असल्यामुळे ध्यायतो विषयान पुंसा, आणि म्हणून मी त्या विषयांचं चिंतन करतो. मग त्याच्यामुळे काय होतं? विषयाचं चिंतन केल्यामुळे संगस्तेषुपजायते, त्याच्यातून संग, त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होतं.
कळलं की नाही? आता इथे जे प्रेम निर्माण होतं हे का निर्माण होतं? कारण की मी आणि ती वस्तू हे दोन मी वेगळे मानतोय. मी अस्मिता जागवली माझी आणि म्हणून मला त्या वस्तूबद्दल प्रेम निर्माण झालाय. चराचरात भरलेलं जे चैतन्य आहे ते मला दिसत नाहीये. सो संगस्तेषुपजायते, दिस इज द अस्मिता. या अस्मितेमुळे त्याच्याबद्दलचं प्रेम निर्माण झालं माझं. प्रेम का निर्माण झालं? ध्यायतो विषयान, सतत चिंतन केलं की. आपल्याला एखादा माणूस आवडत असेल तर सतत त्याची आठवण काढतो आपण. कळलं की नाही? आणि मग उलट करायचं. सतत एखाद्याची आठवण काढली तर त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होतं. उलट आहे हे. कळलं की नाही? नामस्मरणाचं महत्व आमच्या संतांनी हेच सांगितलंय. तुला भगवंत कळो न कळो, तू नाम घे. कळलं की नाही? तू नाव घे, तुला आपोआप त्याच्याबद्दलचं प्रेम निर्माण होईल. तेच इथे भगवान श्रीकृष्ण सांगतायत. ध्यायतो विषयान पुंसा. आणि का विषयाचं चिंतन करतो आम्ही? तर अविद्येमुळे करतो. आम्हाला स्ट्रॉंगली असं वाटतं, मनापासून असं वाटतं की या बाहेरच्या विषयामुळे मला सुख मिळणार आहे, शाश्वत सुख मिळणार आहे. दॅट इज अ स्ट्रॉंग कन्व्हिक्शन that all these worldly things will give me the eternal happiness, and that is avidya. It is because of avidya I am thinking of worldly things, and because of continuous thinking of worldly things I develop the sangha, I develop the love for that. That sangha is nothing but the asmita, because it is my love towards that object. So me and that object are different. And once that love is developed, that sangha is developed, what happens? Immediately next step is that sangat sanjayate kamaha. Immediately there is a desire to acquire that thing. ती गोष्ट माझ्या जवळ पाहिजे. मी अँड माइन. इथे माइन आलं. पहिलं मी. संग म्हणजे मी. दिस इज माइन. कामना निर्माण होते. ती कामना म्हणजे अविद्या झालं, अस्मिता झालं. आता कामनेपासून तुमचा रागद्वेष आला. सो कामना, त्याच्यानंतर रागद्वेष. राग आणि द्वेष. जेव्हा कामना पूर्ण होते तेव्हा क्रोध. कामना पूर्ण होत नाही त्यावेळेला क्रोध. कामना पूर्ण झाली तर लोभ, अटॅचमेंट और आयव्हर्जन. कामना पूर्ण झाली तर इट डझंट स्टॉप ॲट दॅट लेवल. सो आय हॅव टू रिपीट दॅट अगेन अँड अगेन. तो जो मनाचा अट्टाहास आहे ना, की ही गोष्ट परत व्हावी, परत व्हावी, परत व्हावी, की मला कामना पूर्ण होते, ही कामना अशीच माझी पूर्ण. हा जो अट्टाहास आहे, या अट्टाहासाला आसक्ती म्हणतात. दॅट इज द अटॅचमेंट. आणि ही गोष्ट नकोय मला, ही नकोय, ही नकोय, या भागाला द्वेष म्हणतात. सो राग आणि द्वेष, आणि ह्याच्या पीक गाठला की लोभ, मद, मत्सर हे त्याचीच फळ आहे. काम आणि क्रोधाचीच. सो संगात संजयते कामहा, कामात क्रोधो विजयते. इथे क्रोध म्हणजे लोभ आणि क्रोध अशा दोन्ही अर्थांनी वापरलाय. आणि जेव्हा हा लोभ आणि क्रोध पराकोटीला पोचतात तेव्हा तुम्ही मोह, मद, मत्सरात जाता. आणि मद, मत्सर या तीन गोष्टी, लोभ, मोह, मद, मत्सरात आलात की तुमच्या बुद्धीवर पांघरून पडतं. क्रोधात भवती सम्मोहा, संमोहित होऊन जाता तुम्ही. सम्मोहात स्मृती विभ्रमा. तुम्हाला कळत नाही की आता काय करायचंय, काय नाही करायचंय. आणि स्मृती भ्रंशात बुद्धी नाशो. सगळ्या बुद्धीचा अनालिसिस, व्हॉट एव्हर इज द analysis power is there with you as a human being, it gets stopped and you become like an animal. बुद्धी नाशात प्रणश्यती. एक्झॅक्टली अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश. राग म्हणजे कामना, डिझायर, अटॅचमेंट अँड इन्फॅच्युएशन, दॅट इज लोभ. आणि क्रोध, द्वेष, द्वेष म्हणजे क्रोध, मद, मत्सर. ऑल दिस षड्रिपूज आर देअर विथ काम अँड राग अँड द्वेष. आणि या सगळ्याची परिणिती अशी होते की मला अभिनिवेश क्लेश हा जडतो. आणि हा अनंत जन्मापासून जडत आलेला आहे. तो इतका जडत आलेला आहे की इथे मला कुठलाच अनुभव जरी नसेल तरी देखील मला तो क्लेश जडतो. तो कसा, तो पुढे आपण येऊच त्याच्याबद्दल जेव्हा बोलू तेव्हा. So these are the 5 kleshas
which are making havoc in my life. आता या सगळ्यांचा मूळ कोण आहे, सरसेनापती कोण आहे, मूळ माणूस कोण आहे याच्यातला, तर तो त्यांनी पुढच्या सूत्रात दिलेला आहे. पुढचं सूत्र असं सांगतं की अविद्या क्षेत्रमुत्तरेषाम प्रसुप्त तनु विच्छिन्न उदाहरणाम. So this avidya kshetram uttaresham. So it is the breeding ground. Kshetram uttaresham. It is the breeding ground for the next 4 kleshas. That is asmita, raga, dvesha, abhinivesha. This is the breeding ground. Kshetram uttaresham. And all these 4 kleshas are in 4 different intensities. What are those intensities? Prasupta, tanu, विच्छिन्न आणि उदाहरणाम. सो ऑल दीज 4 क्लेशास आर देअर. जिथपर्यंत अविद्या आहे तिथपर्यंत हे क्लेश हे आमच्यात राहणारच आहे, बिकॉज इट इज द ब्रीडिंग ग्राउंड. ओके, सो अविद्या इज अ ब्रीडिंग ग्राउंड फॉर ऑल दी रिमेनिंग क्लेशास, latter 4 क्लेशास, and they are either in dormant or attenuated or interrupted or active. प्रसुप्त तनु विच्छिन्न उदाहरणाम. ओके, सो दिस अविद्या इज बिगिनिंगलेस. कारण अविद्येमुळे हे क्लेश आलेले आहेत. मग अविद्या केव्हा माझ्यात आली? अविद्या तुझ्यात आली म्हणजे काय, ती बिगिनिंगलेस आहे. तुला माहित नाहीये तुझा पहिला जन्म केव्हा झालाय, काय झालाय, काहीच माहित नाहीये, कोणालाच माहित नाहीये. पण ती जरी बिगिनिंगलेस असली, अनादी असली, तरी ती अनंत नाहीये. ती तुम्ही साधनेने घालवू शकता आणि तुम्ही त्याच्या पलीकडे जाऊ शकता. पण आता या घटीला काय परिस्थिती आहे, तर या घटीला अनादी आहे ती. मला माहित नाही माझा पहिला जन्म केव्हा झाला, आणि पहिला जन्म झाला म्हणजे काय, हे विश्व जेव्हा निर्माण, जे असे अनंत महाप्रलय झाले असतील, त्या अनंत महाप्रलयातून मी प्रत्येक वेळेला बाहेर आलोय अविद्या घेऊन. कारण जिथपर्यंत मी साधना करून अविद्येच्या पलीकडे जात नाही तिथपर्यंत ही अविद्या माझ्यात शिल्लक राहणार आहे. मग तो प्रलय असू दे, महाप्रलय असू दे, माझं मृत्यू असू दे, माझं रोज रात्रीचं झोपणं असू दे, काहीही असू दे, अविद्या आहेच ती. आणि त्याच्यातून मग हे क्लेश निर्माण होतात. त्यामुळे हे क्लेश सुद्धा अनादीच आहेत आणि त्याची वेगवेगळी इंटेन्सिटी आहे या 4ही क्लेशांची. प्रसुप्त, तनु, विच्छिन्न आणि उदाहरणाम. So what do you mean by prasupta? It is a deeply dormant klesha. Either it is asmita, either it is raga, dvesha or abhinivesha. It is deeply dormant, remains in mind, okay, in a potential state. They are practically non-functional, but they are in their impressions are there. Deep sleep मध्ये काय होतं आपलं, तेच होतं ना, इम्प्रेशन्स राहतातच त्याचे. आता असं समजा तुम्ही की प्रचंड मोठी झोप आहे मला, त्यामुळे ते झोपलेलेच आहेत, पण ते इम्प्रेशन्स आहेतच. कळलं की नाही? सो दिस इज द मॅक्झिमम लेवल ऑफ स्ट्रेस और द इंटेन्सिटी वेअर द योगी कॅन गो. सर्वात ऍडव्हान्स योगींची ही स्टेज असते. दिस इज द हायेस्ट डिग्री टू विच यू कॅन रिड्यूस युअर क्लेशास. ओके, आणि म्हणून दीज आर द हायेस्ट योगीज कॅन गो टू दॅट लेवल. कारण जिथपर्यंत देह आहे तिथपर्यंत हे 4ही क्लेश शून्य होणारच नाहीये. इवन दो यू आर जीवनमुक्त, देह जो आहे तो देह आहे, त्यामुळे त्याला जेवण लागतंय, सगळं लागतंय. त्यामुळे हे क्लेश, या क्लेशाने तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक याच्यात फरक नाही पडणार काहीच. बट दोज क्लेशाज आर देअर. It will not become an obstacle in your spiritual life because you are enjoying that Jivana Mukti. But since the body is there, these kleshas are very deeply dormant in on your chitta. That is what is called by prasupta. And tanu. So tanu is the thing, but it is understood as highly weakened. Tanu karan manje. So therefore very rarely and very feebly functioning. This is at least the state to be achieved by yoga sadhak to enter into the Ashtanga yoga, to enter into the samadhi.
ऍटलिस्ट या लेवल पर्यंत तरी योग साधकाने यावं, की जेणेकरून तो अष्टांग योगाचा मार्ग पत्करू शकेल. कळलं की नाही? अँड सो दॅट इज व्हॉट इज कॉल्ड, अँड धिस कॅन बी डन विथ क्रिया योग. क्लेश तनु करणार्थश्च, आपण तो बघितला दुसरं हे, इट इज द क्लेश तनुकरण. So this is attenuated. So with kleshas, with kriya yoga, you can attenuate the kleshas. Okay, and this is required. Once it is attenuated, then you can actually think of going on the path of Ashtanga yoga. So this is something which you have to understand. All these latter four kleshas develop on the ground. That is the support of avidya. In other words, to be very frank, in other words, these are the special manifestations of avidya only. Okay, so this avidyaचाच वेगवेगळ्या अभिव्यक्ती म्हणजे 4 क्लेश आहेत. So this avidya only takes different forms. कारण हे काय येतं माझ्यात, अस्मिता काय येते, अविद्येचाच तो फॉर्म आहे. ते आपण पुढे बघूया. अविद्या काय त्यांनी सांगितलंय ते. रागद्वेष काय येतात ते पुढे बघू आपण. कारण अविद्येचं जे मॅनिफेस्टेशन आहे, दीज आर द बेसिकली 4 डिव्हिजन्स ऑफ अविद्या, दॅट विल सी इन द नेक्स्ट सूत्र. ओके, सो द लॅटर 4 क्लेशास ऍक्टिव्हली फंक्शन अँड गिव्ह ट्रबल इन अवर डे टू डे लाईफ. आमच्यामध्ये हे सगळे 4ही क्लेश आहेत ना, अस्मिता अहंकाराच्या भावात आहे. ओके, राग द्वेष हे षड्रिपूंच्या याच्यात आहेत, आणि अभिनिवेश क्लेश तर आहेत. आम्हाला एवढंच काही झालं तरी भीती वाटते. कळलं की नाही? अँड सो दिस इज द अटेन्युएटेड. प्रसुप्त तनु विच्छिन्न. विच्छिन्न याचा अर्थ कधी मॅनिफेस्ट होतात आणि कधी मॅनिफेस्ट होत नाही. सो इंटरप्टेड मीन्स द प्रच्छिन्न. ए पर्सन हॅव्हिंग who have adequate self control, yes, definitely these kleshas are working in interrupted form. थोडासा संयम ठेवला तर तुम्ही ते ताब्यात आणू शकता. पण जेव्हा केव्हा त्याला मोकळा हे मिळतो त्याला ते फटकन मॅनिफेस्ट होतात. दॅट इज द इंटरप्टेड फॉर्म. यू फील दॅट नाउ यू हॅव गेट ए मास्टरी ओव्हर दिस क्लेशस, बट इट इज नॉट लाईक दिस. इंटरप्टेड आहे. जशी सामग्री मिळते आणि चान्स मिळतो तसा तो बाहेर येतो. आपण ईडच्या बाबतीत बघितलंय ना, इगो सप्रेसेस ईड. ज्यांनी MA केलंय त्यांना माहिती आहे. कळलं की नाही? इगो सप्रेसेस ईड, बट इट अलाउज इट टू वर्क when there is a perfect suitable time to function id. Then it doesn't restrict id. Exactly in a similar way, this with sanyama you can this thing restrict it, but when the congenial atmosphere is there, you allow it. The second meaning of this interrupted is that whenever you are engaged in one klesha, the another klesha is dormant. म्हणजे तुम्ही खूप प्रेमात असाल तर द्वेष हा जो क्लेश आहे तो मागच्या स्टेजला जातो. जेव्हा तुम्ही रागात असता तेव्हा प्रेमाचा जो माणूस हे आहे क्लेश आहे तो निघून जातलेला असतो. बट इट इज नॉट ॲबॉलिश. तो परत येणारच आहे. कळलं की नाही? सो इंटरप्टेड मीन्स समटाइम्स प्रेझेंट, समटाइम्स ॲब्सेंट. कळलं की नाही? वेन क्लेशास ऑकेजनली गेट सप्रेस्ड, okay, but come back again. For example, anger is not the manifestation at the time of attachment. When there is a attachment clash, this anger is not manifested. It doesn't mean that you have wiped out anger from your life. No, it is not happening. It is interrupted. At the moment, it is not manifested. Why? Because that attachment clash is manifested. That is also a interrupted form of klesha. And त्यामुळे it is similarly, if attachment is directed to one object, then the attachment for other object is not there. It doesn't mean that your attachment for that other object is abolished. No. Right now you have got the attachment clash for that particular object. That is what is called as interrupted. That is very important. That you have to understand. You get the point actually? What is interrupted? And udara. Udara म्हणजे एकदम धमाल असते सगळी. कळलं की नाही? It is very octave form.
उदार आहे ते. सो इन अनकंट्रोल्ड इंडिव्हिज्युअल द क्लेशाज आर व्हेरी ऍक्टिव्ह and such person will be highly reactive and may do some harmful job even when slightly stimulated, and this is very harmful to the society. अशा लोकांचे हे जे क्लेश आहे, हा क्लेश कर्ब करायला पाहिजे, हा क्लेश थांबवायला पाहिजे, अदरवाइज इट इज व्हेरी हजार्डस फॉर द सोसायटी. And so this can be reduced, this can be attenuated with kriya yoga. सो ऑल दीज क्लेशास, हे चारही क्लेश पूर्णपणे कधीच नष्ट होणार नाहीत, हे लक्षात घ्या तुम्ही. कळलं की नाही? परंतु ते प्रसुप्त आणू शकता तुम्ही, अँड यू कॅन एन्जॉय द लाईफ. सो ऍटलीस्ट वेन यू कास्ट युअर बॉडी, ऑल दीज क्लेशास विल बी अबॉलिश्ड अँड नाऊ यू आर विदेह मुक्त. सो जीवनमुक्ताला पण हे क्लेश आहेत, पण ते प्रसुप्त फॉर्म मध्ये आहेत. दे डोंट डिस्टर्ब हिज मेंटल स्टेटस. That is what is they are calling. So any question about this? नाहीतर मग आपण आता एकेकाच्या व्याख्येला जाणार आहोत. अविद्येची व्याख्या, अस्मितेची व्याख्या. हा बोला. तर पहिला प्रश्न असा आहे की क्लेश म्हणजे काय, आणि दुसरा प्रश्न असा आहे की जर क्लेश म्हणजे बंधन किंवा व्यत्यय, अडथळे योग मार्गातील असं म्हटलं जातं, मग त्यांनी पतंजली मुनींनी हा जो सूत्राचा भाग आहे तो पहिल्या पादामध्ये का नाही घेतलाय? कुठला? क्लेशाचा ना? नाही ना, त्यांनी क्लेशाचा घेतलेला नाहीये, कारण की त्यांना इथे ते एक्सप्लेन करायचे क्रियायोगाच्या संदर्भाने. क्रियायोगामुळे काय होतं त्याच्या संदर्भाने हा घेतलाय. कारण पहिल्या पादामध्ये फक्त फिलॉसॉफी सांगितली आहे, साधना नाही सांगितलेली त्यांनी काही. साधना सर मला असं विचारायचं आहे की सूत्र, पहिल्या पदातलं सूत्र जे आहे 1:31, त्याच्यामध्ये त्यांनी 9 व्यत्यय किंवा अडथळे सांगितलेले आहेत, बरोबर आहे? तर त्याच्यामध्येच म्हणजे त्या सूत्राच्या पुढे त्यांनी क्लेश का नाही घेतलेत? म्हणजे मला एक कसं हे वाटतं की अडथळे आहेत, ह्या क्लेशांमुळे ते अडथळे निर्माण होतात. सी क्लेशाज आर इन व्हेरी डॉर्मंट फॉर्म, त्याच्यामुळे अडथळे निर्माण होतात. ते अडथळे कुठचे ते 9 त्यांनी सांगितले आहेत, अंतराय ज्याला आपण म्हटलेलं आहे. कळलं की नाही? ते अडथळे आहेत, ते अडथळे ह्या क्लेशांमुळे निर्माण होतात. पण अडथळे आपल्याला दिसतात, कळलं की नाही? ते जे अडथळे आहेत सगळे, ते अडथळे आपल्याला दिसतायत ते. परंतु इथे अविद्या, अस्मिता हे इतके सटल आहेत, अटॅचमेंट, हे आम्हाला कळतच नाही की हे क्लेश आहेत. आम्हाला अटॅचमेंट आहे हेच कळत नाही. अटॅचमेंट म्हणजे काय की तोच आनंदाचा भाग आहे. सुखानुषयी राग आहे म्हटलंय ना त्यांनी. सुखाच्या मागे मागे जाण्याची जी प्रवृत्ती आहे, तर असं वाटतं हा क्लेश कसा असू शकतो? ऑल दीज आर व्हेरी सटल कम्पेअर्ड टू द ऑब्स्टॅकल्स which that 9 obstacles which he has enumerated in first pada. Your question is perfectly right. सर नाही मला नाही पटत आहे की त्यांनी क्लेश हा साधना पादामध्ये का 9 अडथळे सांग, मी तुला सांगतो. बोल, 9 अडथळे सांग. परीक्षा घेताय की काय माझी? दुःख धर्मनस्य म्हणजे दुःख धर्मनस्य, निराशा, व्याधी, स्थान, संशय, प्रमाद, आलस्य, चित्त ह्याच्याचे मळ दूर करायचे. मी 1:31 सूत्र म्हणतेय, 9 व्यत्यय, 1:31 सूत्र नंबर 1:31. व्याधी, स्थान, संशय, प्रमाद हेच आहेत ना? 1:31 दुःख धर्मनस्य, 1:31 दुःख, 1:31 सूत्र नंबर 1:31 विक्षेप सहभुवा तू म्हणतेस. विक्षेप सहभुवा. मग विक्षेप सहभुवावर आपण बोललेलो. विक्षेप सहभुवा इज नथिंग बट द मॅनिफेस्टेशन ऑफ दिस 9 अंतराया. ते दिसण्याच्या फॉर्म मध्ये दिसतात तुम्हाला. विक्षेप सहभुव, कळलं की नाही? म्हणजे अंगमेजयत्व आणि हे जे आहे हे सगळं इट इज द मॅनिफेस्टेड फॉर्म ऑफ 9 अंतरायाज, आणि म्हणून ते त्याच्याबरोबरच येतात. सहभुव आहेत ते, कळलं का? आणि त्यामुळे ते जे आहेत हे सगळे अंतराय आणि सहभुव हे कशामुळे निर्माण होत आहेत? तर दिस सटल क्लेशाज आर देअर.
हा म्हणजे मला तेच म्हणायचंय, मग त्यांनी क्लेश हे साधना पदामध्ये का घेतलेत असं मला नाही, म्हणजे थोडं हे. साधना पादात क्लेश घेतात बिकॉज इट हॅज रेलेव्हन्स विथ द क्रिया योग. क्लेश तनु करणार्थश्च. सी सूत्र फॉर्म इट गोज इन अ व्हेरी सिस्टमॅटिक वे. तिथे त्यांना फक्त अंतराय सांगायचे होते, कळलं की नाही. ते अंतराय कशामुळे येतात काय येतात ह्याच्याबद्दल त्यांनी नाही काही रिसर्च केली, कारण त्यांनी सांगितलं की हे अडथळे आहेत तुमचे साधनेतले, तुमच्या साधनेमध्ये हे 9 अडथळे आहेत. आता हे 9 अडथळे नुसते फक्त त्यांनी सांगितले आहेत, ह्या क्लेशामुळे अनंत अडचणी निर्माण होतात, विच आर व्हेरी सटल. हे सगळे जे क्लेश आहेत हे दीज आर ऍट व्हेरी सटल लेवल. अविद्या कळणार नाही, अस्मिता कळणार नाही, राग द्वेष पण आपल्याला कळत नाही. इफ देर इज अ ट्रिमेंडस अवेअरनेस यू विल नो दॅट आय हॅव गॉट अ ट्रिमेंडस अटॅचमेंट विथ दॅट. मोह कळणार नाहीये. मोहात माणूस पडला तर तो पडणारच नाही ना, जर का त्याचा अवेअरनेस असेल तर तो मोहितच नाही होणार त्या वस्तूनी. सो ऑल दीज आर व्हेरी सटल विच यू आर नॉट अवेअर ऑफ दिस थिंग्स. वेअर ॲज द अंतराय आणि सहभुव हे जे आहेत, दीज आर यू कॅन सी इट, आणि तुम्ही ते वेगळे करू शकता, तुम्हाला माहिती आहे ते. पण हे वेगळे नाही, कारण हे खूप जुने आहेत, कारण अविद्या जुनी आहे, अनादी आहे. Those obstacles are not so old. It is very easy. You can come across, or you can go ahead with that. You can counteract with it. कळलं की नाही. Whereas जिथपर्यंत अविद्या आहे तिथपर्यंत हे क्लेश आहेत. These are all these subtle क्लेशात. ही दुःख आहेत तुमची, सटल दुःख आहेत की जी आम्हाला कळत नाहीये, म्हणून ती इथे घेतली आहे की ही जी आहे दुःख, हे राग द्वेष जे आहे, अटॅचमेंट आणि हे षड्रिपू आहेत. या षड्रिपूंमुळे ते अडथळे निर्माण होत आहेत, संशय निर्माण होत आहे, व्याधी निर्माण होतीये, कळलं की नाही. स्थान निर्माण होत आहे, विकनेस येतोय, अलब्ध भूमिकत्व येत आहे, अंगमय जयत्व येत आहे. हे सगळं या क्लेशांमुळे येत आहे. हे क्लेश तुम्हाला तनु करायचे असतील ते पुढच्या याच्यात आहेत की भाऊ त्यातले सटल, त्यातल्या त्यात सटल अजून कुठले आहेत ते कशाने जातात, आणि ग्रॉस आहेत ते कशाने जातात, कळलं की नाही. ते ध्यान हेतू वृत्तयाहा, वृत्तीच्या भावाने जेव्हा ते प्रकट होतात त्यावेळेला ते ध्यानाने जातात. ते पुढच्या सूत्रांमध्ये येईलच आपल्याला, कळलं की नाही. त्यामुळे अविद्या क्षेत्रम उत्तरेशम, हे इथे अविद्या, अस्मिता, रागद्वेष, अभिनिवेश हे क्लेश सांगितलेले आहेत, विच आर व्हेरी सटल अँड दोज कॅनॉट बी रिमूव्ड अनलेस यू आर रिमूव्हिंग दी अविद्या. आणि अविद्या रिमूव्ह करायची म्हणजे डायरेक्ट मोक्षालाच प्राप्त होणार तुम्ही. आणि हे जे अडथळे आहेत हे अडथळे यू कॅन व्हेरी वेल ऑब्झर्व इट, कळलं का. व्याधी तुम्हाला माहिती आहे, व्याधी तुम्हाला कळते, मला व्याधी झाली आहे, त्याच्यावर पटकन तिथला औषध करून टाकतो आपण, कळलं की नाही. या 9 अंतराळावर, या 9 अडथळ्यांवर आपण पटकन औषध देऊ शकतो, पण या 5 क्लेशांवर औषध नाही एवढ्या पटकन देऊ शकत. त्याच्यासाठी प्रचंड साधना पाहिजे तुम्हाला. अभिनिवेश क्लेश किती सटल आहे. स्वरसवाही विदुषः अपि तथा रूढः अभिनिवेशः असं म्हटलेलं आहे सूत्रात. विद्वान लोकांना सुद्धा तो क्लेश इतका सटल येतो. सो ऑल दीज क्लेशाज आर ऍट द रूट ऑफ ऑल दीज अंतरायाज, कळलं का. त्यामुळे ते तिथे घेतलंय ते तुम्हाला, आणि ते कसे काढायचे अंतराय ते त्यांनी दिलेलं आहे, कारण तुम्हाला नंतर ध्यानाला बसायचंय. त्यामुळे ते अडथळे कसे काढायचे ते दिलेले आहेत त्यांनी, कळलं की नाही. आणि ते काढल्यानंतर मग समाधी अवस्थेत कसं जायचं हे त्याच्यासाठी त्यांनी ते अडथळे दिले. इथे जे त्यांनी दिलेले आहेत हे क्लेश हे खूप सटल आहे, ते कसे जातील ते या सूत्रात आहे. हे सुद्धा घालवायचे प्रकार त्यांनी सांगितलेलेच आहेत, कळलं की नाही. त्यामुळे ते पुढच्या सूत्रामध्ये जे सांगितलेली आहेत त्यांनी, ती काय सांगितलं, ते प्रतिप्रसव हेया सूक्ष्म आणि ध्यान हेया तद्वृत्तया, या 2 यांनी तुम्ही ते सटल जे क्लेश आहेत ते घालवू शकता, हे त्यांनी सांगितलेलंच आहे. कारण ही इज नाउ इन दिस चॅप्टर ही इज टॉकिंग अबाउट दिस सटल क्लेशाज. कारण क्लेशांचं
कारण काय, तर ते क्रिया योगाशी संबंधित आहे, म्हणून त्या सूत्र फॉर्मेशन मध्ये त्या याच्यामध्ये ते क्रमाने आलेलं आहे. तर हे अविद्य अनित्य असुची, आता हे बऱ्यापैकी वेळ जाईल. आपल्याकडे किती आहेत? 10 मिनिटं पण नाहीयेत. थांबूया का? अजून काही आतापर्यंतच्या याच्यावर काही कोणाला प्रश्न आहे तर विचारा. आपल्याकडे आहेत अजून 7 मिनिटं आहेत आपल्याकडे. सर एक क्वेश्चन है. हाँ सर जैसे ये भक्ति योग है, कर्म योग है, ज्ञान योग है, हाँ. तो जनरली ऐसा बोलते हैं ना कि समाधि सिर्फ भक्ति योग के वे से भी मिल सकता है. तो इन मतलब मुझे क्लैरिटी नहीं आता है कभी कभी. I will explain you. Don't worry. See, one thing is sure that jnana and bhakti, these are the two things. Okay. So ये दो ही ये चल रहे थे. ज्ञान योगेन सांख्यायाम, कर्म योगेन योगिनाम. So these are the two things. One is at the bhakti level, one is at the jnana level. So these are the two processes of spiritual attachment. Now what is happening is that जब ज्ञान हो जाता है तो at the end you have to have surrenderness. और जब भक्ति परा पे जाती है so automatically you get the knowledge. So at the end, at the threshold of moksha, which is the ultimate purushartha, at that time jnana and bhakti both are there. जब ज्ञान पैदा हो जाता है तो हमें समझ में आता है ज्ञान की वजह से कि ये पूरे विश्व में वही एक तत्व भरा हुआ है, और मैं कितना भी ही इज ऑमनीसेंट, ऑमनीप्रेजेंट, ऑमनीपोटेंट, और मैं कितना भी बड़ा हो जाऊं तो भी मुझसे आगे वो है. ये भावना ज्ञान से मिलती है आपको, ये नॉलेज आता है, और वो नॉलेज आने के बाद अपने आप आपका सरेंडरनेस उसके ऊपर चला जाता है. एंड व्हेन दैट सरेंडरनेस देयर, देन यू बिकम द रियल योगी विच टेक यू टू द मोक्ष. वैसे ही जब भक्ति के मार्ग से हम जाते हैं तो हमारा चित्त बहुत शुद्ध हो जाता है. एट वन स्टेज वो इतना शुद्ध होता है कि दिस कॉस्मिक नॉलेज विच इज देयर, इट गेट्स अट्रैक्टेड टू हिम एंड ही बिकम्स द ज्ञान योगी. तो ज्ञान, और इसके लिए ज्ञानोत्तर भक्ति, ऐसा श्री कृष्ण ने कहा है कि वो भक्त मुझे ज्यादा प्यारा है, वो इस ज्ञानोत्तर. ज्ञान आता है भक्ति से और भक्ति आती है ज्ञान से, और फिर वो जब मिलते हैं उसके बाद में एक्चुअली उसका जो जर्नी है, दैट जर्नी टुवर्ड्स द मोक्ष स्टार्ट्स. सो इट इज द पेन अल्टीमेट स्टेज ऑफ मोक्ष, यू मे से. एट दैट पॉइंट ज्ञान मार्गी भक्ति से मिलता है और भक्ति मार्गी ज्ञानवान से मिलता है. एंड देन विथ दीज टू, bhakti and then that is the total surrenderness and total knowledge, then they go together for the moksha. So these are the two. Sir, in Bhagavad Gita there is a verse saying chaturvidha bhajante mam tesham jnani nitya yukta eka bhaktir vishishyate. हो, कारण त्यावेळेला त्यांना भक्ती ह्याच्यामध्ये गीतेमध्ये त्यांनी सगळे मार्ग सांगितलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये ते भक्ती योगाचं वर्णन करतायत. हा, पण शेवटी when he tells you, म्हणजे 4 प्रकारचे भक्त सांगितल्यानंतर ज्ञानी भक्त का पसंत आहे, त्यांना जास्त पसंत आहे? बिकॉज ऑफ दिस 2 wings, बिकॉज विथ 2 wings ओनली द बर्ड कॅन फ्लाय. एक भक्तीर विशिष्यते, हा, तेषाम ज्ञानी एक भक्तीर विशिष्यते असं सांगितलं. बरोबर आहे ना. जो ज्ञान मार्गावर आहे आणि भक्ती मार्गावर पण आहे असा भक्त त्यांना पसंत आहे. गीते में वही बोला है कि मेरा सच भक्त कौन है, सच्चा भक्त कौन है, तो ज्ञानोत्तर भक्त है जिसको ज्ञान भी है. सो ज्ञान एंड भक्ति, और जब आप भक्ति के पीक पे जाओगे तो ज्ञान अपने आप मिलता है, और ज्ञान के पीक पे जाओगे तो भक्ति अपने आप अंदर से पैदा हो जाती है. दैट इज द मैजिक एंड दैट इज द ब्यूटी
of all these paths. So ultimately you are jnana and bhakti together. सर इसमें फिर ये कर्म योग का कोई इन्वॉल्वमेंट नहीं है क्या? जैसे हम कर्म इज नथिंग बट भक्ति ओनली. Whatever you are doing the karma, निष्काम कर्म, जो कर्म योग बोला है, that is निष्काम कर्म. निष्काम कर्म means whatever you are doing as per your varna and ashrama, okay, you have to surrender it to the God, or with great reverence to the God, you have to do that it is his job and I am just the instrument. कर्म योग में भक्ति ही अनुस्यूत है. It is included, the bhakti is included in कर्म योग. और सर ये हम लोग जो नॉर्मली योग में करते हैं, जैसे शुद्धि क्रिया करते हैं, इट्स फॉर प्यूरिफिकेशन ऑफ बॉडी, प्यूरिफिकेशन ऑफ माइंड, फिर आता है. तो जैसे डायरेक्टली अगर भक्ति मार्ग पे अगर कोई चलता है, सिर्फ भक्ति मार्ग, उसने ये सब कुछ नहीं किया है, तो उसका भी चित्त प्यूरिफिकेशन होता है ना. It is because the base of bhakti marga is surrenderness. Surrenderness means you are actually attenuating your ego. Because with ego you cannot surrender anybody. So surrender, see, the bhakti yoga stands on 3 pillars. One is the pyar, bhagwanta ke isme. Second is the shraddha. It is the strong belief, which is called as shraddha. And third is the total surrenderness. These are the 3 pillars of bhakti yoga. The tremendous love, unflinching loyalty, unflinching love towards God, then absolute shraddha and total surrenderness. These are the 3 pillars on which the bhakti yoga is standing. Now in karma yoga, bhakti is there because you are doing karma. In karma yoga, what you have to do? That you have to do that whatever according to my varna and ashrama, whatever is the karma, it is assigned to my varna, I am performing as a order of God. So भगवान ने वो दिया है, ये भावना रखते हुए मुझे काम करना है. उसमें मेरा कर्तृत्व और भोक्तृत्व नहीं रहेगा. My doership and enjoyership will not be there. It is just I am the instrument to do the God's job. That is bhakti only. And it is very difficult. हम कुछ भी काम करते हैं ना, कुछ अच्छा हो गया ना, तो ऐसा मैंने किया. No, that कर्तृत्व and भोक्तृत्व, that doership and the enjoyership, everything should be surrendered to God. I am just the instrument. I am nothing. I am doing this because I am born in this family, in this varna. That is exactly what he is talking to Arjuna. You are born in Kshatriya varna, and it is your responsibility. It is the job given by me only to you. And how can you run away from the battlefield? It is your job. You do, but while doing this, don't put your कर्तृत्व, डोंट पुट योर डूअरशिप. हाँ, मैंने मारा, ये सब जो है ना लोगों को, ये सब मैंने मारा. डोंट डू दैट. इट इज द जॉब. यू जस्ट डू योर जॉब एंड फॉरगेट इट. दैट इज वेरी डिफिकल्ट. ये भक्ति से ही होगा. जब भक्ति नहीं होगी तो ये नहीं होने वाला है. ये भी ध्यान में रखो आप. सर प्रैक्टिकल अप्रोच में सर, जैसे मतलब हम लोग तो न्यू स्टूडेंट्स हैं, हमारा ये सब बहुत हाई लेवल होता है, बट जैसे प्रैक्टिकल अप्रोच में जाते हैं तो कुछ गुरु लोग बोलते हैं कि आप सिर्फ भक्ति मार्ग पे चलो तो भी ठीक होगा. तो मुझे डाउट होता है कि उस केस में उनका बॉडी प्यूरिफिकेशन कैसे होगा? मतलब अगर एक पर्सन डिसीज्ड है, उसके अंदर बहुत सारे कमियां है या व्याधिज है, और फिर वो भक्ति मार्ग पे चलता है, शरीर में उसके प्रॉब्लम है, पर फिर भी उसकी चित्त शुद्धि होकर समाधि अटेन हो जाती है क्या? उसके लिए तुम्हारी जो भक्ति है ना, इट शुड बी एट द टॉप लेवल. गुरुदेव रानडे ने उसके ऊपर पूरा प्रबंध लिखा है. ही हैज डन हिज PhD. Okay. He was actually suffering with so many diseases, but only with bhakti he can survive and he can attain the moksha. And he has done the PhD on that. समझे कि नहीं? बट हमारी भक्ति वैसे नहीं होती. हम मंदिर में जाते हैं तो भगवान बहुत अच्छा लगता है इसके लिए जाते हैं, कुछ ना कुछ अंदर से अनकॉन्शियसली
we are demanding. That is not bhakti. Okay. It is just bhakti for bhakti. That is bhakti. But we don't do that. That is the problem. और इसके लिए जब हम साधी भक्ति करते हैं तो you have to attend, you have to go to doctor and everything. No, the God will not come and cure your disease. You have to go to doctor. It is your karma. लेकिन जब हम बोलते हैं कि मुझे भगवान के पास मेरी पूरी श्रद्धा है, but that श्रद्धा is at the peak level which we are not attaining. That is the problem. और इसके लिए ये क्वेश्चंस आते हैं. अदरवाइज देयर विल नॉट बी सच क्वेश्चंस. जैसे कर्म का बारे में बोला है कि नहीं कश्चित क्षणमपि जातुः तिष्ठति अकर्मकृत. आप कर्म किए बिना एक क्षण भी नहीं रह सकते. तो कर्म तो करना है. तो कैसे कर्म करना है? तो हमारे वर्णाश्रम के, यदि मैं विद्यार्थी हूं तो विद्यार्थी, और मैं सब क्षत्रिय में हूं तो मेरा क्षत्रिय वर्ण है. एंड आश्रम कौन सा है? तो ब्रह्मचर्य आश्रम है. तो वो दो वर्ण और आश्रम के हिसाब से मेरी कृति होनी चाहिए. और वो कृति कब कैसे करनी है? तो इट इज ए जॉब गिवन टू मी बाय गॉड. आई एम जस्ट द इंस्ट्रूमेंट. आई शुड नॉट पुट माय डूअरशिप और एंजॉयरशिप इन दैट. Whatever the fruits are there, just surrender to God also. And whatever the actions you are doing, don't put your doership or enjoyership in that. It is very difficult. Then it is bhakti only. And so, bhakti and jnana, these are the two. In jnana, this is jnana yoga and dhyana yoga. And in karma, it is karma and bhakti. But these two together only, and this dhyana and jnana together only. सर मग येतं राजयोगाचं कुठे हे आलं? वेअर राजयोग? ध्यान योग म्हणजे राजयोगच. अच्छा, ध्यान योग मीन्स राजयोग. ज्ञान योग, ध्यान योग, कर्म योग आणि भक्ती योग. ओके. असे ते 4 पिलर्स आहेत. तर जे संयमशील लोक आहेत, संयमशील लोक आहेत ते राजमार्गाला जातात. जे चिंतनशील लोक आहेत ते ज्ञान मार्गाला जातात. Now in ज्ञान मार्ग what you have to do? You have to read the scriptures, you have to reflect on that. Shravana, Manana, Nididhyasana. All these things are there. So read the scriptures, sit with the Guru, ask the Guru. Guru will tell you something. Listen to him. Reflect on that. Whatever you have read, whatever the Guru has been told to you, reflect on that. Ask the questions. Intellectually get yourself convinced, and once intellectually you get convinced, now you start experiencing the thing through nididhyasana. So nididhyasana is the final aid. That nididhyasana is nothing but meditational practice, so which is common in Raja Yoga and the Jnana Yoga also. That's why they are in one category, and karma and bhakti is in one category, because karma तो करना ही है. कर्म में भक्ति ऐड करो. कर्म में यदि भक्ति ऐड की आपने तो वो कर्म योग हो गया, और भक्ति में कर्म ऐड करो तो वो भक्ति योग हो गया. इट इज वन एंड द सेम थिंग व्हाट यू हैव टू डू. दैट्स व्हाई दीज आर द 2 कैटेगरीज. सर या सगळ्या गोष्टी आहेत इंटरकनेक्टेडच आहेत. सगळे इंटरकनेक्टेड. ज्ञान मार्ग काय, भक्ती मार्ग काय किंवा कर्म मार्ग काय. 12व्या अध्यायामध्ये 8, 9 आणि 10 श्लोक आहेत. तो पहिला 8वा श्लोक आहे तो भक्ती मार्गावरती आहे. मय्येव मन आधत्स्वमयी बुद्धी निवेश. त्याच्यावरती सांगतात. आणि तिथे जर का तुला शक्य नसेल, माझ्यामध्ये जर का तुला मन बुद्धी लावायला येत नसेल, अभ्यास योगेनं तो अगदी किती त्यांनी खाली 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 येत गेले ते. ते जर का तुला जमत नसेल, काहीच जमत नसेल तर तू हे कर. मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यते. तिथे सुद्धा तुला सिद्ध. तिने कुठलाही मार्ग घेतला तरी अल्टिमेट तुझं जे एम आहे ते तुला मिळणारच आहे. त्यामुळे ही मार्ग कुठल्याही मार्गाने गेला, कुठलाही मार्ग जा, तुम्हाला हे सगळं प्राप्त होणार आहे. होणारच आहे तिथे. आणि म्हणून म्हटलं दॅट मीटिंग पॉइंट, ऍट दॅट मीटिंग पॉइंट you will get the peak of bhakti, you will get the peak of knowledge, you will get the peak of meditation, everything, and then you can proceed further for the emancipation. That is what they are saying. सर या संत, हे संत महात्मे यांच्या बाबतीमध्ये हे क्लेश, अस्मिता, अविद्या किंवा हे जे आहेत राग द्वेष,
हे त्यांच्या बाबतीमध्ये काहीतरी प्रसुप्त, प्रमाणात मी म्हटलं ना प्रसुप्त, डीपली डॉर्मंट असतात. डीपली डॉर्मंट म्हणजे दे डोंट फंक्शन, दे डोंट मेक एनी ऑब्स्टॅकल in their life. Absolutely not. They don't make any obstacle in their life, in their spiritual life. It is prasupta, it is deeply dormant. साधन पादामध्ये तेच आवश्यक आहे, ते करणं. नक्कीच. पुढे जायला. एक्झॅक्टली. खूप छान सांग. अट्युनिएटेड वरून आपल्याला प्रसुप्त मध्ये जायचं आहे, हे लक्षात घ्या. बरोबर. पहिले अट्युनिएशन करा. आता आम्ही सगळे उदार तरी आहोत ना, तर विच्छिन्न तरी आहोत. आमचे क्लेश कळलं की नाही, ते अट्युनिएट करा क्रिया योगाने. अट्युनिएट केल्यानंतर टेक दी कोर्स ऑफ अष्टांग योग, अँड विथ अष्टांग योग, द पीक ऑफ अष्टांग योग, मेक ऑल दीज थिंग्स prasupta, that is the deeply dormant. Yes. And when these kleshas are deeply dormant, in meditation you go to the highest level. Yes. And you experience that thing. That is the vivekaja jnana, that the experience of that vivekaja jnana, you will get it. And when the final jump is there, that time you have to surrender totally. आपल्या मराठीत म्हटलंय ना, किंचित राहिली पुण पुण शांत गेली जन्मतनी. ते डायरेक्ट साष्टांग नमस्कार गुरुला घातला तेव्हा कुठे मी शांत झालो. So this is something which you have to understand. So ultimately all these roads, whatever the paths are there, they are coming to one single point where all they meet. Yes. And then your progress towards moksha will start. I think Natasha, you get my point. Yes, sir. Yeah. With clarity. Thank you. ठीक आहे, थांबूया आपण इथे, शांतीपाठ म्हणू आणि आज थांबूया आणि पुढच्या ह्याच्यात येऊ. जस्ट सिट क्वाइटली, स्पाइन इरेक्ट. एक ओंकार म्हणूया मध्यम पट्टीतला, विथ प्रोलॉंग मकार. फॉर दॅट एक्झेल आउट टोटली. इनहेल डीपली. Just silence. Now join both the hands in Namaskar Mudra and Shantipat all together. Om Purnamada Purnamidam Purnat Purnamudachyate Purnasya Purnamadaya Purnamevavashishyate. Om Shanti Shanti Shanti. Harihi Om. Rub your palms on each other and apply that heat around your eyes. Slowly open your eyes. Hari Om. So we'll meet on next Wednesday. So we'll continue with this. Then there are all these 5 kleshas. There are definitions of all the 5 kleshas that we'll see next time. And how to demolish these kleshas, that also will take probably next time. And then the next chapter, which is actually coming on this karma siddhanta, actually not only karma siddhanta, but it is related to karma siddhanta, that is klesha mulaha karmashaya dushta dushta janma vedaniyaha. From that we'll take it on the next to next Wednesday. Okay, so Hari Om. And Hari Om. Thank you, sir. Thank you, sir. Thank you. Hari Om, sir. Thank you.